म्हणून कधीही उपरणी जी आहे ती आपण उजव्या खांद्यावरती घ्यायची नाही, कारण ती उपरणी फक्त आपण मरणाला जातो तेव्हाच उजव्या खांद्यावर घ्यायची असते, नाहीतर डाव्या खांद्यावरती आपली उपरणी हवी. आता जानवं जे आहे ते उजव्या खांद्यावरती आहे का नाही ते चेक करा. आणि प्राचीनावी ती. आता एका पितराला 3 वेळा आपल्याला तर्पण करायचं आहे. आणि हा जो दर्भ आहे, या दर्भाची ही जी टोकं आहेत ही पितरांना पुढा करून अशा प्रकारे असायला पाहिजे. जी दोन्ही टोकं जी आहेत ही दोन्ही टोकं दर्भाची पितृतीर्थाच्या दिशेने असावी. आणि तर्पण करत असताना असं तर्पण करायला पाहिजे अंगठ्याच्या बाजूने. आणि एका वेळी एका पितराला 3 वेळा तर्पण करायचं आहे. आता तुम्ही ऐका, तुमचे पितर कोणते? श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. मागितल्याशिवाय पाणी का देत नाही? सुमंतु जैमिनी वैशंपायन पैल सूत्र भाष्य भारत महाभारत धर्माचार्यास्तृप्यन्तो. सुमंतु जैमिनी वैशंपायन पैल सूत्र भाष्य भारत महाभारत धर्माचार्यास्तृप्यन्तो. सुमंतु जैमिनी वैशंपायन पैल सूत्र भाष्य भारत महाभारत धर्माचार्यास्तृप्यन्तो. सुमंतु जैमिनी वैशंपायन पैल सूत्र भाष्य भारत महाभारत धर्माचार्यास्तृप्यन्तो. असं 3 वेळा. जानन्ति बाहविगार्ग्य गौतम शाकल्य बाभ्रव्य मांडव्य मांडूकेयास्तृप्यन्तो. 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 तुम्ही म्हणा, गर्गी वाचक नवी तृप्यतो. गर्गी वाचक नवी तृप्यतो. गर्गी वाचक नवी तृप्यतो. गर्गी वाचक नवी तृप्यतो. वडवा प्रातिथेयी तृप्यतो. वडवा प्रातिथेयी तृप्यतो. वडवा प्रातिथेयी तृप्यतो. सुलभा मैत्रेयी तृप्यतो. सुलभा मैत्रेयी तृप्यतो. सुलभा मैत्रेयी तृप्यतो. सुलभा मैत्रेयी तृप्यतो. आता सोपा आहे. कहोळंतर्पयामी. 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 म्हणा, 3 वेळा म्हणायचं आहे. कौशीतकंतर्पयामी. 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 महाकौशीतकंतर्पयामी. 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 पैंग्यंतर्पयामी. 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 महापैंग्यंतर्पयामी. थांब रे. इकडेच उभा राहा, पाणी घेऊ. मागे कशाला जाता? महापैंग्यंतर्पयामी. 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 सुयज्ञंतर्पयामी. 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 सांख्यायनंतर्पयामी. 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 सांख्यायनंतर्पयामी.
ऐतरेयन्तर्पयामि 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 महैतरेयन्तर्पयामि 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 शाकलन्तर्पयामि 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 बाष्कलन्तर्पयामि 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 सुजातवक्त्रन्तर्पयामि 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 औदवाहिन्तर्पयामि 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 महौदवाहिन्तर्पयामि महोदवाहिन्तर्पयामि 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 सौजामिन्तर्पयामि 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 शौनकन्तर्पयामि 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 आश्वलायनन्तर्पयामि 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 ये चान्ये आचार्यास्ते सर्वे तृप्यन्तो ये चान्ये आचार्यास्ते सर्वे तृप्यन्तु ये चान्ये आचार्यास्ते सर्वे तृप्यन्तु ये चान्ये आचार्यास्ते सर्वे तृप्यन्तु. आता थोडे तीळ जे आहेत ते पाण्यामध्ये घाला. आपल्या पितरांना आता आपल्याला तर्पण करायचंय. श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त. आता हे आपले पितर आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे आता बाप म्हणजे वडील त्यांना तर्पण आहे. जर गेला आहे तरच. अस्मत् पितरम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. वडील गेले आहेत तर वडिलांना तर्पण करायचं आहे. आता आजोबा गेले असतील तर त्यांना तर्पण करायचं आहे. अस्मत् पितामहं स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता जर पणजोबा गेले असतील तर त्यांना तर्पण करायचे आहे. अस्मत् प्रपितामहं स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आपली आई जर वारली असेल तर आईला तर्पण करायचे आहे. अस्मत् मातरम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. तुम्ही म्हणा अस्मत. आता आजी अस्मत् पितामहीं स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता पणजी जर गेली असेल वारली असेल तर अस्मत् प्रपितामहीं स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपली जर समजा सावत्र आई गेली असेल तर अस्मत् सापत्न जननीं
स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आईचा वडील आईचा बाप जर गेला असेल तर अस्मत मातामहम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आईचा वडील म्हणजे आपले आजोबा अस्मत मातुः पितामहम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आईचा पणजोबा म्हणजे आपला पणजोबा आईचा वडिलांचा वडील अस्मत मातुः प्रपितामहम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आईची आई अस्मत मातामहीम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आईची आजी अस्मत मातुः पितामहीम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आईची पणजी अस्मत मातुः प्रपितामहीम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपली बायको जर गेली असेल तर अस्मत पत्नीम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आपला मुलगा जर गेला असेल तर अस्मत सुतम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपला चुलता जर गेला असेल तर अस्मत पितृव्यम. आता त्याची बायको पण गेली असेल तर सपत्निकम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. मामा आपला जर गेला असेल तर अस्मत मातुलम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपला भाऊ गेला असेल तर अस्मत भ्रातरम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपली मुलगी गेली असेल तर अस्मत दुहितरम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आपल्या वडिलाची बहीण म्हणजे आत्या ना ती जर गेली असेल तर अस्मत पितृभगिनी स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि. आता आईची बहीण कोण मावशी अस्मत मातृभगिनी स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि
स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि आपली स्वतःची बहीण जर गेली असेल तर अस्मत भगिनी स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि आता आपला सासरा गेला असेल तर अस्मत श्वशुरम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि इकडे गुरु यांना आपण तर्पण कधी करायचं नसतं. गुरु जे आहे ते शाश्वत तत्व आहे, त्यामुळे गुरूंना कधी तर्पण करायचं नाही. ते अजर अमर अविनाशी असं शुद्ध चैतन्य स्वरूप शुद्ध तत्व आहे, त्यामुळे गुरु हे अविनाशी आहे. आता शिष्य अस्मत शिष्यम म्हणजे आपला कोणी जर मानसपुत्र असेल तर अस्मत शिष्यम मानलेला मुलगा स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि आपले कोणी जर आप्त सोयरे जर तुम्हाला कोणी आठवत असेल तर अस्मत आप्तम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि आपले कोणी गुरुजी गेले असतील तर टीचर्स अस्मत आचार्यम स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि स्वधा नमस्तर्पयामि आता यमतर्पण आहे. यमाय धर्मराजाय मृत्यवे चांतकाय च वैवस्वताय कालाय सर्वभूतक्षयाय च औदुंबराय दग्नाय नीलाय परमेष्टिने मृकोदराय चित्राय चित्रगुप्ताय ते नमः. यमं तर्पयामि तीनदा यमं तर्पयामि यमं तर्पयामि धर्मराजं तर्पयामि धर्मराजं तर्पयामि धर्मराजं तर्पयामि धर्मराजं तर्पयामि मृत्युं तर्पयामि मृत्युं तर्पयामि मृत्युं तर्पयामि मृत्युं तर्पयामि अंतकं तर्पयामि अंतकं तर्पयामि अंतकं तर्पयामि अंतकं तर्पयामि वैवस्वतं तर्पयामि वैवस्वतं तर्पयामि वैवस्वतं तर्पयामि वैवस्वतं तर्पयामि कालं तर्पयामि कालं तर्पयामि कालं तर्पयामि कालं तर्पयामि सर्वभूतक्षयं तर्पयामि सर्वभूतक्षयं तर्पयामि सर्वभूतक्षयं तर्पयामि सर्वभूतक्षयं तर्पयामि औदुंबरं तर्पयामि औदुंबरं तर्पयामि औदुंबरं तर्पयामि औदुंबरं तर्पयामि दध्नं तर्पयामि दध्नं तर्पयामि दध्नं तर्पयामि दध्नं तर्पयामि नीलं तर्पयामि नीलं तर्पयामि नीलं तर्पयामि नीलं तर्पयामि परमेष्ठिनं तर्पयामि परमेष्ठिनं तर्पयामि परमेष्ठिनं तर्पयामि परमेष्ठिनं तर्पयामि वृकोदरं तर्पयामि वृकोदरं तर्पयामि वृकोदरं तर्पयामि वृकोदरं तर्पयामि चित्रं तर्पयामि चित्रं तर्पयामि चित्रं तर्पयामि चित्रं तर्पयामि चित्रगुप्तं तर्पयामि चित्रगुप्तं तर्पयामि चित्रगुप्तं तर्पयामि चित्रगुप्तं तर्पयामि आता आपण सगळ्यांनी आता
तर्पण जे आहे ते केलेलं आहे. आता यम प्रार्थना करायची आहे. आपण सगळ्यांनी उठून उभं राहायचं आहे आणि दक्षिणेला तोंड करून उभं राहायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड व्हायला पाहिजे. म्हणजे व्यासपीठ ज्या दिशेला आहे त्या दिशेला तुम्ही सगळ्यांनी तोंड करा. सगळ्यांची तोंड जी आहेत ती दक्षिणेकडे होऊ द्या. व्यासपीठ ज्या दिशेला आहे त्या म्हणजे आमच्या दिशेने तोंड होऊ द्या. आणि आपले दोन्ही हात आहे ते वर करा आणि यमाला प्रार्थना करायचे. हात दोन्ही वर नमस्कार मुद्रेत. आम्ही म्हणतो माझ्या मागे आपण सगळ्यांनी म्हणायचं आहे. बरं, हात वर करा आणि यमाला प्रार्थना आपण सगळेजण करतो आहोत. यमो निहंता यमो निहंता पितृधर्मराजो पितृधर्मराजो वैवस्वतो वैवस्वतो दंडधरश्च कालः दंडधरश्च कालः भूताधिपो भूताधिपो दत्तकृपानुसारी दत्तकृपानुसारी कृतान्त एतत् कृतान्त एतत् दशभिर्जपन्ति दशभिर्जपन्ति हरि ओम ओम आग्नाग्नयावासे होत्राय विश्वभारते परोद्रे धिषणावः अदेवासम्परे माधुर्यन्नादो विग्रहे सतवाभिर्यादि विजयाः पयोदरत्पदपते रे हत्सरानुष्येनी सदते वर्तनीयः अयं यज्ञो देवया अयं मेधा इमा ब्रह्माण्यमिन्द्रसोमाः स्त्रीणं बर्हिरादोषकप्रयाहि विमानि सद्य विमोचा हरेः अदेयामनिरस्तिरस्वस्तिभिर्हित्वा वद्यमरादेः वृष्ट्वे संयो रापा उस्त्रिभे सजौ श्यामा मरुतः सह अगणे रक्षाणो अमहस प्रतिष्मरे वरीशानः तपिष्ठैरजरोरः अगणे भवतु समिधा समित्त उत बर्हिरुर्वया विस्त्रोणीताम् उत द्वारा उषधीर्विश्रायन्ताम् उत देवा उषधावहेः अधिया भूरि जयदेया तुदानो अस्मि यजिवायुस्तदपपूरुषस्य अधार्वैर्वियो यायो मामो गह्यातो धानेत्याह अधवर्यो द्रावयात् पंसो ममिन्द्रः पिपासते उपानूनं युजे वृषाणा हरिया च जगामवृतरः अग्निं दूतं पुरोदादे हव्यवाहमुपब्रवे देवा वासादयादिह अग्ने बाधस्व विमृधो विदुर्गः पामी वामपरक्षांसिदेद अस्मात् समुद्रा बृहदो देवो नो मां भुवनानुपादसृजेह. आपल्या कुळामध्ये जर कोणी कसल्याही प्रकारचं म्हणजे रस्त्यावरती पडून मरणं किंवा अपघातात मरणं किंवा कसल्याच प्रकारचं आपत्काल होऊन मरणं या असल्या गोष्टी भगवंता हे यमदेवा माझ्या कुळात माझ्या घरात माझ्या कुठल्याच परिवारातील सदस्याच्या नशिबी असं मरण येऊ नये म्हणून हे यमदेवा आम्ही तुमच्याकडे प्रार्थना करतो. आपण मनातल्या मनात अशा प्रकारे आपल्या यमराजाकडे प्रार्थना करायची आहे. एक स्तब्ध 5 सेकंड आपण थांबून ही प्रार्थना करा. नमः पार्वती पतये अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त. बस संपला विषय. सगळ्यांनी एकमेकांना मिठी मारायची आहे आणि आनंद व्यक्त करायचा आहे. हरिओम. अविनयमपनय विष्णोदमय मनशमय विषय मृगतृष्णा भूतदयां विस्तारय तारय संसार सागरतः दिव्यधुनी मकरंदे परिमर परिभोग सच्चिदानंदे श्रीपति पदारविंदे भवभयखेदश्चिदे वन्दे सत्यपिभेदापगमे नाथ तवाहन्न मामकीनस्त्वं सामुद्रो हि तरंग कचन समुद्रो न तारंग अवधूत चिंतन श्री. सगळ्यांनी आनंद व्यक्त करायचा आहे, एकमेकांना मिठी मारायची आहे. जय सच्चिदानंद. आज आपल्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हर्षद स्वार, प्रशांत राऊत व सुभाष नागवेकर इथं उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत. सप्रेम जय सच्चिदानंद. वैदिक कार्यासाठी पुढाकार घेऊन वैदिक पाठशाळा उत्तम प्रकारे संचलन करण्यासाठी पूज्य सद्गुरू माऊलींच्या दिव्य स्वप्न साकारण्यासाठी वैदिक आधारस्तंभ म्हणून सेवा केली आणि योगायोगाने आज वैदिक आधारस्तंभ म्हणून सेवा प्राप्त झालेली आहे. आपले जे आज इथं यजमान आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे वैदिक आधारस्तंभ म्हणून पूज्य सद्गुरूंच्या श्रीचरणी आपली दान धर्म सेवा जी आहे ती रुजू केलेली आहे आणि आज त्यांना इथं यजमान सेवा प्राप्त झालेली आहे. त्यामुळं त्यांना संप्रदायाच्या वतीनं सप्रेम जय सच्चिदानंद. थांब रे, मध्ये मध्ये घुसडतो तुझं, जरा थांब, विधी तरी होऊ दे. सगळ्यांनी आपली जानवं जी आहेत ही जानवी यज्ञोपवीती करा. उजव्या खांद्यावरती घ्या. जानवी उजव्या खांद्यावरती आहेत का बघा. ती सगळी जानवी जी आहे ती तुमची डाव्या खांद्यावरती असली पाहिजे. यज्ञोपवीती. एकमेकांना जरा सांगा. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. बसून घ्या. आमच्या भगिनी आलेल्या आहेत, त्यांनी रक्षाबंधनास प्रारंभ करा. आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत समाजसेवक महेश शिरगावकर. त्यांचंही ते विधी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचंही स्वागत. सप्रेम जय सच्चिदानंद. आजच्या या श्रावणी विधीमध्ये ज्यांनी ज्यांनी यजमानपद सेवा रुजू केली, उपाकर्मविधी श्रीवसौ पार्वती महादेव गावस, उत्सर्जन विधी श्रीवसौ तन्वी स्वप्नील नागवेकर, समाधी मंदिर यजमान श्रीवसौ करिश्मा किशोर साटेलकर, दत्त मंदिर यजमान श्रीवसौ सुजला सुहास नाईक, समाधीस्थानी ब्रह्मानुष्ठान यजमान श्रीवसौ समीक्षा सुनील साळगावकर, गोपूजन यजमान मुख्य यजमान महादेव गावस, ऋषीपूजन यजमान श्रीवसौ मनीषा रमेश फडते, श्रीवसौ सुहानी सुजन नाईक, श्रीवसौ सोनाली संदीप नाईक, श्रीवसौ शमी शिवानंद नाईक, श्रीवसौ जगन्नाथ फडते, श्रीवसौ राजश्री राजेंद्र नाईक आणि श्री भरत बांदेकर या सर्वांनाही सप्रेम जय सच्चिदानंद. आज आपल्यामध्ये उपस्थित आहे डॉक्टर श्रीपाद जगन्नाथ परब, बालरोग तज्ज्ञ. त्यांचंही स्वागत. सप्रेम जय सच्चिदानंद. आपको
एक निवेदन है। गोवा के आध्यात्मिक धर्मगुरु पद्मश्री सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी जी के पावन सानिध्य में यज्ञोपवीत धारण संस्कार, हवन, तर्पण, सद्गुरु पूजन तथा जगत जननी नारी शक्ति द्वारा दिव्य समाधि प्रदान, रक्षाबंधन विधि से युक्त आध्यात्मिक पर्व वेदोक्त श्रावणी विधि का जो लाइव है वो आस्था पर 10 अगस्त रविवार रात्रि 10 बजे होने वाला है। आस्था चैनल डिफॉल्ट लाइव रात्रि 10 बजे से होने वाला है। इसका आप लाभ उठाएं। जय सच्चे आहे ते जानवा आपण पुरुषांनी तांबणामध्ये भिजत घाला। एका बाजूला रक्षाबंधन होणार, पण एका बाजूला तुम्ही आपलं जानवा भिजत ठेवा। आज आपल्यामध्ये विविध चॅनल्सचे प्रतिनिधी उपस्थित आहेत। त्यामध्ये प्रुडंट मीडियाचे विवेक प्रभू आणि RDX TV अनिता प्रभू यांचंही पीठाच्या वतीनं हार्दिक स्वागत। त्यानंतर प्राईम TVचे संजय नाईक हेही उपस्थित आहेत। हे सर्व TV चॅनल्स, डिजिटल आणि टेलिव्हिजन चॅनल्स या सर्वांनी श्रावणी विधीचा चांगल्या प्रकारे प्रसार आणि प्रचार केलेला आहे। त्यामुळं त्यांचं अभिनंदन, त्यांना सप्रेम जय सच्चिदानंद। श्री गुरुदेव जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय श्रीराम। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। जय श्रीराम। आपण या उत्साहात आहातच आणि आज आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या भगिनी आज इकडे येऊन सगळ्यांना रक्षाबंधन केलेलं आहे। आणि आम्हाला असं वाटतं की या सगळ्या महिला, माता, भगिनी यांच्या उपकारातून ऋणी होणे नाही। बोला नारी शक्ती का विजय असो, नारी शक्ती का विजय असो। या महिला, या भगिनी त्यांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो अशी भगवंताकडे प्रार्थना करून आपण आपल्या पुढच्या विजयाला जाऊया। आज सगळ्यांनी बसून आचमन करा। ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः। आपल्याकडे दधी सक्तू आहे बघा, दधी सक्तू ते आपल्याला प्राशन करायचं आहे। ओम दधी रावणो अकारिषण्डिषणो रशिवस्य वाजिना सुरविणो मुखाकरत्रण आयुमुजनार्जन। आपण सगळ्यांनी दधी सक्तू प्राशन करायचं आहे। आचमनं
प्राशन केलं की परत आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आता आपल्याला यज्ञोपवीत हवन करायचं आहे. यज्ञोपवीतं परम यज्ञोपवीतिमित मंत्रस्य परब्रह्म परमात्मा दृष्टुवा यज्ञोपवीत हवने वियोगः. ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजस्वाहा परमात्मनिधं नमः. हे यज्ञोपवीत जे आहे ते असं हवन करायचं असतं आणि एकमेकांना दान करून हे यज्ञोपवीत धारण करायचं असतं. हुत्वा दत्वाच्या धारयेत, हवन करावं आणि मग एकमेकांना दान करावं आणि ते धारण करावं असं सांगितलेलं आहे. आचमनम. आता आपण यज्ञोपवीत धारण विधीला प्रारंभ करतो आहोत. सर्वांनी आचमन करून घ्या. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. उपाकर्मांगत्वेन यज्ञोपवीताभिमंत्रणं धारणं च करिष्ये. पळीभर पाणी सोडा. आपलं जे यज्ञोपवीत आहे त्यावरती आपण दर्भ असेल तर दर्भाने, तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्राने, किंवा आपल्याकडे जर दुर्वा असतील तर दुर्वेने पाणी सिंचन करायचं आहे, शिंपडायचं आहे यज्ञोपवीतावरती. तर आपण सगळ्यांनी हा विधी सुरुवात करूया. ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं वरसाद्विजे मनस्सुरुजो सबुज्ञा उपवासविष्टासदश्च योनिमसादश्च विवाह. इदं विष्णुकाणो मेधातिर्विष्णुर्गायत्री सूत्रत्रिगुणकर्णे विनियोगः. ओम इदं विष्णुर्विचक्रमे त्रेणानिदाले पदं समूहनमस्वांसुरे. त्र्यम्बकं मैत्रावरुणिर्वसिष्ठो रुद्रोऽनुष्टुप ग्रन्थिबन्धने विनियोगः. ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव बन्धानां मृत्योर्मुक्षीयमामृतात्. आपोहिष्ठेति तृषस्याम्बरीषः सिन्धुद्वीप आपो गायत्रे यज्ञोपवीताभिमन्त्रणे विनियोगः. ओम आपोहिष्ठामयो भुवस्थान ऊर्जेराराधना बहिर्णाय चक्षादे. ओम यो वश्यवता मोरसस्तस्यावादे देहना उषधीरेव मातरा. ओम दस्मारङ्गमापो यस्य क्षयाय जनपाद आपो जनयादाजनः. ओम हिरण्यवर्णाशुचयः पावकायासु जातः कश्यपो यास्मिन्द्राः. अग्निया गर्भन्धतिरेविरूपास्तान आपश्यग्रस्यो नापबन्धो. यासावराजा वरुणो याति मध्ये सत्यान्ते अपश्यन्द्राणां. मनुष्याचुजायो याः पावकास्तान आपश्यग्रस्यो नापबन्धो. यासान् देवादिविगृह्णवन्ति भक्षया अन्तरिक्षे बहुधा भवन्ति. याः पृथिवी पयसोदन्ते शुक्रास्तान आपश्यग्रस्यो नापबन्धो. शिवेन वा चक्षुषा पश्यता पश्यवया तन्वो वस्पृशदत्वचं मे. सर्वागुणनिगुरक्षुदो हुवे मयि वर्चो बलमोजो निदत्ता. पवनस्तु मनस्सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः. या पोता स पुनातुमा पुनन्तु मा देवजनाः. पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्व आयवः. जातवेद पवित्रवद पवित्रेण पुनाहिव. शुक्रेण देवदीध्यदा कृतवाकृतुग्रनो यत्ते पवित्रमर्चिषे. अग्ने विततमन्तरा ब्रह्मदेन पुनीमहे. तुलाभ्यां देव सवितः पवित्रेण सवेन जा. इदं ब्रह्म पुनीमहे. वैश्वदेवे पुनदीरेभ्यागाद. यस्य भव्ये स्तनवो वीतपृष्ठाः. अनन्तस्तनवाद्येषु वयं स्याम पतयोरयीणा. वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु. अतः प्राणेन शिरोमयो भूः. या वा पृथिवी पयसा पयोभिः.
यज्ञे मा पुनीता प्रहर्भिस्सवितस्त्रुभिः वर्षश्चैर्देववन्वभिः अग्ने रक्षये पुनाहिमा तेन देवा अपुनता येनावो दिव्यङ्गजः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्ममुनीमहे यः पावमानिरध्येते पृथिवीः संवृतकरसम् सर्वं स भूतमश्नादि परिलं मातृश्वना पावमानेर्यो अध्येते पृथिवीः संवृतकरसम् तस्मै सरस्वती दुहे क्षीरविसर्भिर्मधुदकम् पावमाने स्वस्तयने सुदुगाहि पयस्वतिः ऋषभिः संवृतो रसः मणेश्वरदगाहितम् पावमानेर्विषन्दुनः इमं लोकमधो अमुम् पावान् समर्दयन्तु नः देवी देवः समावृताः पावमाने स्वस्तयने सुदुगाहि कृतश्चुदः ऋषभिः संवृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगाहितम् तेन देवाः पवित्रेण आत्मानं पुनरेसरा तेन सहस्रधारेण अवमान्य पुनन्तुमा राजापत्यं पवित्रं शतोद्यामहिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्ममुनीमहे सुनीते सह वा पुनातु सोमस्वस्त्यावरुणः समीचा नमो राजा प्रमुणाभिः पुनातु मा जातवेदामूर्जयन्त्या पुनातु ॐ भूरग्निं च पृथिवीं च वां च त्रीङ्गश्च लोकान् संवत्सरं च प्रजापतिस्त्वा साधयतु तया देवतयाङ्गिरस्वद्रुवासीद ॐ भुवो वायुं चान्तरिक्षमां च त्रीङ्गश्च लोकान् संवत्सरं च प्रजापतिस्त्वा साधयतु सीता आता तुमच्या हातामध्ये जानवं धारण करायचं आहे. दोन गोष्टी आहेत. जो ब्रह्मचारी आहे, ज्याचं अजून लग्न झालेलं नाही आहे, अशांनी एक जानवं 3 पडांचं धारण करायचं आहे. आणि ज्यांची लग्न झालेली आहेत अशांनी 2 यज्ञोपवीत धारण करायची आहेत, 3 6 पडांची. त्यामुळे आता आम्ही जे संस्कार केलेला आहे हा दोन्ही यज्ञोपवीतावरती संस्कार केलेला आहे. आता आपल्या सगळ्या ज्या नवही देवता आहेत या नवही देवतांना या यज्ञोपवीतामध्ये स्थापित करायचं आहे. म्हणून आपल्या उजव्या गुडघ्यामध्ये एक शेला जो आहे तो एका यज्ञोपवीताचा अडकवा आणि दुसरा शेला जो आहे तो असा वर डाव्या हाताच्या अंगठ्याने पकडा. या पद्धतीने डाव्या हाताच्या अंगठ्याने एक शेला यज्ञोपवीताचा पकडायचा आणि दुसरा भाग जो आहे यज्ञोपवीताचा तो आपल्या गुडघ्यामध्ये अडकवा. एक यज्ञोपवीत घ्यायचं आणि हा जो अंगठा आहे या अंगठ्याला आपण संपूर्ण यज्ञोपवीताच्या आतमधून फिरवायचा आहे. अंगठा जो आहे उजव्या हाताचा तो पूर्ण यज्ञोपवीताच्या आतमध्ये फिरवायचा. ओम भूरग्निंच पृथिवींच मांच त्रिंगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्त्वा साधयतु तया देवतयांगिरस्वध्रुवासीदा. ओम भूयो वायुचान्तरिक्षं मांच त्रिंगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्त्वा साधयतु तया देवतयांगिरस्वध्रुवासीदा. ओम स्वरादित्यं च दिवं च मांच त्रिंगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्त्वा साधयतु तया देवतयांगिरस्वध्रुवासीदा. ओम भूर्भुवस्वश्चन्द्रशमस्तमांच त्रिंगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्त्वा साधयतु तया देवतयांगिरस्वध्रुवासीद. आता या नवही देवता ज्या आहेत या मंत्राद्वारे या यज्ञोपवीतामध्ये प्रतिष्ठापित केल्या जातील. पहिली देवता आहे ओंकार. ओंकारं प्रथमदन्तौन्यसामि. हात फिरवा पूर्ण यज्ञोपवीता एका मंत्रावेळी एक अशा प्रकारे पूर्ण अंगठा जो आहे तो फिरवायचा. अग्निन्द्वितीयदन्तौन्यसामि. ही द्वितीय देवता आहे. नागास्तृतीयदन्तौन्यसामि. सोमं चतुर्थदन्तौन्यसामि. पितुरुन् पञ्चमदन्तौन्यसामि. प्रजापतिं षष्ठदन्तौन्यसामि. वायुं सप्तमदन्तौन्यसामि. सूर्यम् अष्टमदन्तौन्यसामि. विश्वान् देवान् नवदन्तौन्यसामि. ऋग्वेदं प्रथमदोर्गेऽन्यसामि. यजुर्वेदं द्वितीयदोर्गेऽन्यसामि.
सामवेदं तृतीयदूरकेऽन्यसामि अथर्ववेदौ ग्रंथोऽन्यसामि। आता हे यज्ञोपवीत जे आहे ते असा गुंडाळा करा, उजव्या हातावरती हे यज्ञोपवीत गुंडाळा करून ठेवायचं आणि उजव्या मांडीवरती हात ठेवायचा. असं ब्रह्मांजली पकडायची आणि उजव्या मांडीवरती हात ठेवा आणि 10 वेळा मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणा. मनातल्या मनात 10 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. दहा वेळा गायत्री मंत्र म्हणून झाला असेल तर आता यज्ञोपवीत जे आहे ते दोन्ही अंगठ्यांमध्ये धारण करा हाताच्या आणि वर असं सूर्याला दाखवा. सूर्याचं तेज या यज्ञोपवीतामध्ये यायला पाहिजे. असं वर पकडा दोन्ही हाताच्या अंगठ्यामध्ये आणि सूर्यनारायणाची प्रार्थना करा. उद्यन्नद्यमित्रमहारोहन्नुत्तरां दिवं रुद्रोगं महासूर्यहरिवाणञ्जनादय सुखे सुरे हरिवाणं रोपणाकासुरमसे अधो हरिद्रवेशो मे हरिवाणं निधर्मसे उद्गाय महादित्यो विश्वेन सहसा विशन्तौ मह्यं रन्दयन्वो अहं द्वेषते राधम् चितरं देवानामुदागाधनी कञ्चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्तुषश्च. त्यानंतर हे यज्ञोपवीत जे आहे ते 3 वेळा आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तुते. असं म्हणून उजवा हात जो आहे तो यज्ञोपवीतामध्ये घाला आणि डावा अंगठा जो आहे तो असा डोक्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे आपलं जानवं जे आहे ते उजव्या खांद्यावरती येईल, डाव्या खांद्यावरती येईल. जानवं जे आहे ते डाव्या खांद्यावरती यायला पाहिजे.
आता जे लग्न झालेले आहेत त्यांच्यासाठी जे दुसरं जानवं आहे ते आपण संस्कारित करणार आहोत. आपलं दुसरं जानवं जे आहे ते असंच डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये धारण करा आणि उजव्या गुडघ्यामध्ये अडकवा. आणि आपला उजवा अंगठा जो आहे तो आतून या जानव्याच्या फिरवा. ओम भूरग्नींच पृथिवींच मांच त्रिगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्वासादयतु तया देवताङ्गिरस्वध्रुवासीद. ओम भू वायुञ्चान्तरिक्षञ्च मांच त्रिगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्वासादयतु तया देवताङ्गिरस्वध्रुवासीद. ओम स्वरादित्यञ्च दिवञ्च मांच त्रिगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्वासादयतु तया देवताङ्गिरस्वध्रुवासीद. ओम भूर्भुवस्वश्च दिशश्च मांच त्रिगश्च लोकान् संवत्सरञ्च प्रजापतिस्वासादयतु तया देवताङ्गिरस्वध्रुवासीद. आता नवही देवता जे आहे ते यज्ञोपवीतामध्ये प्रतिष्ठापित करायचं आहे. एक एक तंतू जो आहे एक धाग्यामध्ये तुम्हाला 3-3 तंतू दिसणार. असं करून 3 जर समजा पड असतील तर त्यामध्ये नवही देवता विराजमान होतात. ओंकारं प्रथमदन्तोऽन्यसामि. पूर्ण अंगठा फिरवा आतून यज्ञोपवीताच्या. अग्निं द्वितीयतन्तोऽन्यसामि. नागस्तृतीयतन्तोऽन्यसामि. सोमं चतुर्थतन्तोऽन्यसामि. पितॄन् पञ्चमतन्तोऽन्यसामि. प्रजापतिं षष्ठतन्तोऽन्यसामि. वायुं सप्तमतन्तोऽन्यसामि. सूर्यम् अष्टमतन्तोऽन्यसामि. विश्वान् देवान् नवमतन्तोऽन्यसामि. ऋग्वेदं प्रथमदोर्गेऽन्यसामि. यजुर्वेदं द्वितीयदोर्गेऽन्यसामि. सामवेदं तृतीयदोर्गेऽन्यसामि. अथर्ववेदं ग्रन्थोऽन्यसामि. आता परत आपलं जानवं जे आहे ते सूर्याला दाखवा. हां क्षमस्व. त्या अगोदर आपल्याला 10 वेळा गायत्री जपायचं आहे. ही अशी ब्रह्मांजली करा आणि आपल्या उजव्या गुडघ्यावरती ठेवा आणि 10 वेळा गायत्री मंत्र जप करा. मनातल्या मनात गायत्री म्हणायचं आहे. आता आपलं जानवं जे आहे 10 वेळा जप झाल्यानंतर सूर्याला दाखवा. वर धरायचा हात. रुद्रोगम सूर्य हरिमानंदनाशय सुखे
हरिद्रवेषु मे हरिवाणं रोपणाकाशु ददमसि अथो हरिद्रवेषु मे हरिवाणं निदर्मसि उदागादयमादित्यो विश्वेन सहसासः विशन्तौ मह्यं रन्दयनो अहन्वीसतेराजम् चित्रं देवानामुलादनी कञ्चक्षुर्वित्रस्य वरुणस्याग्नेः आप्रात्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्तु षष्टा. आता हे जानवं जे आहे हे 3 वेळा एकमेकांवरती हात आपटायचा आहे. त्रिस्ताडयेत यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुग्ध शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः. हे यज्ञोपवीत जे आहे ते डाव्या खांद्यावरती येणार. यासाठी उजवा हात जो आहे तो असा आपण या जानव्यामधून काढा. ऑटोमॅटिकली तुमचं जानवं जे आहे ते डाव्या खांद्यावरती येणार आहे. अशी ही संसारिकांसाठी 2 यज्ञोपवीत जी आहेत ती आपण घालायची असतात. आचमनम. आता आपण सगळ्यांनी आचमन करा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आता दुसरं जे यज्ञोपवीत आहे ते त्यागायचं आहे. जे जुनं यज्ञोपवीत आहे, जुनं जानवं ते काढायचं आहे. आणि ते काढण्यासाठी जुनं जानवं जे आहे ते कंठीसारखं म्हणजे माळा धारण करताय तसं निविती करा. जुनं नवीन नव्हे. ज्याला तुम्ही दर्भ बांधलेला आहे बघा ते निविती करा. असं निविती झालं की असं डाव्या हाताने समोर करा. उजवा हात जो आहे तो मध्ये टाका आणि डावा हात जो आहे तो गळ्यात टाका. ऑटोमॅटिकली जानवं जे आहे ते बाहेर आलेलं असेल. अशा प्रकारे जुनं जानवं काढायचंय, नवीन नाही. लक्ष ठेवा. एकमेकांना दाखवा. जुनं जानवं जे आहे ते हातामध्ये घ्या. आणि हा मंत्र आम्ही म्हणतो ते म्हणा आणि मग ते पाण्यामध्ये सोडा. पवित्रवंतम पवित्रवंतं यदि जीर्णवंतम वेदांत नित्यम परब्रह्म सत्यम आयुष्यमग्रम प्रतिमुंच शुभ्रम जीर्णोपवीतम विसृजस्तु तेजः समुद्रं गच्छ स्वाहा. पाणी सोडा आणि तांबणात सोडून द्या जानवं. जरा कन्फर्म करा बरं. नवीनच जानवं गळ्यात आहे. आणि आता आचमन करायचं आहे. आता आपलं द्विजत्व जे आहे ते सिद्ध झालेलं आहे. सगळं धार्मिक कार्यासाठी आपण आता तयार झालेले आहोत. सगळ्यांनी आचमन करा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आता आपण सगळ्यांनी प्राणायाम करायचा आहे. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भुः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम्.
ओम आपोज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम. आता आसनविधी करायचा आहे. जे आपण वेद त्यागले होते ते सगळे परत आम्हाला स्वीकार करायचं आहे. पृथ्वीति मंत्रस्य मेरुपृष्ठर्षिः कूर्मो देवता सुतलं छन्दः आसने विनियोगः. ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता पञ्चधारायां देवी पवित्रं कुरु चासनम्. ऊर्ध्वगेषु विरूपाक्षे मांसशोणितभक्षणे तिष्ठदेवि शिखावन्दे चामुण्डे यपराजिते. अपसर्वन्तु ये भूता भूमिसंस्थाः हे भूताविघ्नकर्तारस्ते गच्छन्तु शिवात्मया. बळीभर पाणी जे आहे ते जमिनीवर टाका. डावा पाय जो आहे तो जमिनीवरती 3 वेळा आपटा. समारभेत. देवा आयांतो असं करा. देवा आयांतो यातु दाना अपयांतो विष्णो देवजनो रक्षसव भूमौ प्रादेशैश्वर्यातो. आता दर्भ हातात घ्या. एक दर्भ हातात घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याची ब्रह्मांजली करून उजव्या हातावरती आपल्या उजव्या मांडीवरती ठेवा. श्रावे जलंदर्भाश्चादाय. दर्भ जो आहे तो असा मध्ये ठेवायचा. त्याच्यात थोडं पाणी घालायचं आणि ही ब्रह्मांजली आहे ती आपल्या उजव्या मांडीवरती ठेवायची. हरि ओम. ओम भूर्भुवस्वः सत्यमुपैमि प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः समस्तव्यार्देना परमेष्ठे प्रजापति प्रजापतिर्बृहदे गायत्र्या विश्वामित्रस्य पिता गायत्री अग्निमेळ इत्यादिषां सामनुच्छन्दादयर्षयः अग्न्यादयो देवताः गायत्र्यादीनि संसांसे उपाकर्माख्ये विनियोगः. आपण सगळ्यांनी मनातल्या मनात गायत्री मंत्र जपायचा आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देववृत्विजं होतारं रत्नधातम् अग्निपूर्वेभिर्षिभिः ईड्यो नूतनैर्ता स देवां एह वक्षते. अग्निनारेणश्वद पोषामेव दिवे दिवे यजसो वीरवत्तमम् अग्नेयं यज्ञमत्परं विश्वतः परिपूर्णे स इद्देवेशो गच्छति. अग्निर्होता कविक्रतुः सत्यश्चित्रश्रावस्तमः देवो देवेभिरागवत यदङ्गदासुषे त्वम् अग्ने भद्रं करिष्यसि तवेतत्सत्यमङ्गिरः. उपत्वाग्ने दिवे दिवे दोषावस्तरधिया वयं नमो हरन्तयेमासि राजन्दमद्भराणां गोपामृतस्य देवीं वर्धमानौ स्वेदवे स नः पितेवासूनवे. अग्ने सूपायनो भव सजस्वानस्वस्तये. अग्निर्देवानामो विष्णुः परमः अथवः व्रतम् एष पन्था एतत्कर्म अथारसंहिताय उपनिषद विदामगवन् विदा महाव्रतस्य पञ्चविंशतिसानिरेण्यः इषेत्वोर्जेत्वा अग्न आयाहि वीतये शन्नो देवीरविष्टये. अथैतस्य समाम्नायस्य समाम्नायस्समाम्नातः मयरसतजपनलगसंहितं गौः ग्मा पञ्चसंवत्सरमयम् अधशिक्षां प्रवक्ष्यामि वृद्धिरायै च. यदिन्द्रो दाशरात्ने मानुषं व्यगाहताः इदं जना उपश्रित योगीश्वरं याज्ञवल्क्यं नारायणं नमस्कृत्य अथातो धर्मव्याख्यास्यामः. अथातो धर्मजिज्ञासा अथातो ब्रह्मजिज्ञासा तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये. दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नोऽस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे. नमो ब्रह्मणे नमो अस्पदने नमः
पृथिव्यै नमो ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे महते करोमि तच्छयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु वेषं शन्नोऽस्तु द्विपरे शञ्चतुष्परे नमो ब्रह्मणे नमो अस्मग्नये नमः पृथिव्यै नमो ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे महते करोमि तच्छयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु वेषजं शन्नोऽस्तु द्विपरे शञ्चतुष्परे नमो ब्रह्मणे नमो अस्मग्नये नमः पृथिव्यै नमो ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे महते करोमि ॐ शान्ति शान्ति शान्तिः वृष्टिरसि विष्णवे पाप्मानमृतात् सत्यमुपवागा सर्वे आपल्या हातामध्ये जे पाणी आहे तो दर्भ आहे, त्याचा दीर्घ श्वास घेऊन वास घ्या आणि पाणी जे आहे ते तसंच टाकून आपल्याकडे जो दर्भ आहे तो उजव्या कनवटीला किंवा उजव्या कमरेला खोवा. सर्वे उपाकृता वै वेदाः म्हणा उपाकृता वै वेदाः उपाकृता वै वेदाः. आता आचमन करा. ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विंदवते होमः तिकडेच होम झाला. आपल्याकडून कळत नकळत बऱ्याचशी वाईट चुकीच्या गोष्टी घडल्या, आपल्याला त्याचे दोष लागतात, ते परिहार व्हावेत. आपल्याकडून काही कीटक कोणाला माझ्याकडून त्रास होऊन मला त्याचं पातक लागतं, या सगळ्यातून उतराई व्हावं, दूर व्हावं हे सगळं माझं, यासाठी हा मिंदवती होम सांगितलेला आहे. तो आपण सगळ्यांनी आता हवन करायचं आहे. मनातल्या मनात आपण सगळ्यांनी स्मरण करा आणि असं जर काहीतरी माझ्याकडून चूक घडली असेल तर भगवंता मला माफ कर असं म्हणून प्रार्थना करा. यज्ञोपघातादौ प्रायश्चित्तानि अस्मिन् कर्मणि कृमिकीट पिपीलिका भक्षिकाद्युपघात दोष परिहारार्थं द्वे मिन्दाहुतिं होष्यामि. ओम जन्म आत्मनो मिन्दाभूतकृस्तपुनहार्जातवेदा विचर्षणि स्वाहा मिन्दवते गृहयिदं नमः. ओम पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरिनुरो बृहस्पतिः पुनर्मे अस्मिनायुवं चक्षुराधत्तमक्षो स्वाहा मिन्दवते गृहयिदं नमः. अस्मि स्वराक्षर. आपल्या या सगळ्या विधीमध्ये जर समजा मंत्र शब्द इकडे तिकडे झाले असतील तर आपण परमेश्वराकडे क्षमा याचना करायचं आहे. त्याचं हवन आहे. अस्मिन् कर्मणि स्वराक्षर पदवर्ण भ्रेषजनित प्रत्यवाय परिहारार्थम् आभिर्गीर्विरित्ते कामाच्चाहुतिं होष्यामि. ओम आभिर्गीर्विरितो न ऊनमाप्याय हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो मही गोत्रारुजासे भूयिष्ठवाजो दहते स्याम स्वाहा. इंद्राय हरिपतये नमः. सांगदा सिद्ध्यर्थं सर्वप्रायश्चित्तं करिष्ये. ओम भूर्भुवस्वाहा प्रजापतये नमः. संस्रावेण ओम विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः इदं नमः. मार्जन अग्नि उपस्थान त्यांनी मार्जन कर. सभादेवदान संकल्प सभादेवदान. आपल्या माता भगिनी इकडे उपस्थित आहेत, त्यांनी सभादीपदानाचा आता संकल्प करायचा आहे. तुम्ही जिथे बसलेला आहात तिथेच हा संकल्प करा, उगीच इकडे तिकडे नाचू नका. बाजूला जे आहेत त्यांच्याकडून पळीभांडी घ्या, हातामध्ये फूल ठेवा, अक्षता ठेवा आणि सभादीपदानाचा संकल्प करा.
अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ सर्वांनी म्हणा मम. फक्त महिलांनी. मम इह जन्म जन्मांतरे च अखंडित सौभाग्य आदि अवाप्तये पुत्र पौत्र धन धान्यादि समृद्धये वांछित सर्व मनोरथ प्राप्तये च आध्यात्मिक ज्ञान अनुभूति अर्थम सद्गुरु कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम सभाधिपदान कल्पोक्त फल अवाप्ति कामाहम ब्रह्म विष्णु रुद्र प्रीत्यर्थम सद्गुरोः सभायाम् अग्निसन्निधौ सद्गुरवे सभाधिपदानं करिष्ये. म्हणा भोदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः आरोग्यं देहि पुत्रांश्च अवैधव्यं प्रयच्छ मे. खाली सोडा. आता प्रार्थना करा. श्रावणे मास्यो उपाकर्मणे आरब्धे विप्रसंसदे व्रीहि तंडुल पिष्टस्य पाचितेन निर्मितं घृतवर्ते अग्निसंयुतं विमलेक कांस्यभाजने संपाद तंडुल प्रस्थं पूरितं सुप्रतिष्ठितं अवैधव्यं सुपुत्रत्व दीर्घायुः श्री सुखावाप्तये सभाधिपदान तुभ्यं विप्र सदक्षिणं ब्रह्म विष्णु महेशाश्च प्रीयतां दीपदानतः मम अभीष्ट प्रदाः सन्तु भवेस्मिन्वा भवान्तरे सर्वकाम प्रदानृणां दीपदान प्रतोषिताः श्रावण्यां श्रवणर्क्षे च सभायाम् अग्निसन्निधौ सभाधिपदान ततः शांतिं प्रयच्छ मे. स्वस्त्यस्तु. तुम्ही म्हणारे स्वस्त्यस्तु दीर्घमायु श्रेय शांती पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. सगळ्यांनी म्हणायचं आहे. स्वस्त्यस्तु स्वस्त्यस्तु दीर्घमायुः दीर्घमायुः श्रेयः श्रेयः
शांतिः शान्तिः पुष्टिः पुष्टिः तुष्टिः तुष्टिः चास्तु. अस्तु. अशा प्रकारे या सगळ्या सभा दीपदान करण्यासाठी आलेल्या महिलांना या सगळ्या सभेचा खूप खूप आशीर्वाद. अशा प्रकारे ही प्रार्थना जी आहे ती झालेली आहे. तुम्ही पिठाचा दिवा जो आहे तो तांदळाच्या पिठाचा दिवा तयार करून त्याच्यामध्ये वात घालून तो दिवा जो आहे तो इथे श्रीचरणी अर्पण करायचा आहे. याला सभादीपदान असं म्हणतात. हा पूर्वीपासून चालत आलेला विधी आहे. सौभाग्यवती स्त्रिया जेवढ्या आहेत तो हा विधी जो आहे तो करतात. आपण सगळ्याजणी आज सभादीपदानासाठी आलात. तुम्हा सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. त्याचप्रमाणे आता हा सभादीपदानाचा संकल्प झालेला आहे. जसा हा संकल्प झाला की तुम्ही तुमचा दिवा प्रज्वलित करा वेळ घेऊन आणि मग इथे आता सद्गुरू पूजन होणार आहे. ते झालं की मग तुम्ही एका रांगेत तो दीप आणून इकडे अर्पण करायचा आहे. सगळ्या महिलांनी ही गोष्ट ध्यानात ठेवा. माझा जरा घसा खराब झाला, क्षमस्व. सगळ्या पुरुषांनी आता सद्गुरू पूजन करायचं आहे. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ते धन्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. श्री सद्गुरुभ्यो नमः. ध्यायामि. ओम आगच्छ देवदेवे ओम आगच्छ देवदेवेश तेजोराशेरपरे देवानामया पूजा ग्रहण सुरसत्तम. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. आवाहनार्थे पुष्पं समर्पयामि. नानारत्नसमायुक्तं द्वादशविभूषणम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यता. सद्गुरुभ्यो नमः. आसनार्थे तुलसीपत्रं समर्पयामि. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम श्रीफलावर समर्पितं देव लोकनाथ नमोस्तुते. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. दोन पळ्या पाणी श्री गुरुचरणावरती अर्पण करायचे आहेत. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं प्रतिगृह्यता. श्री सद्गुरुभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. पैवर पाण्यामध्ये गंधफूल अक्षता घालून अर्पण करा. कर्पूरवासिरं तोयमन्दाकिन्यासमार्थ आचम्यराजगन्नाथ मया रक्तमिवक्तिरः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. आचमनीयं समर्पयामि. एक पैवर पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. गंगा सरस्वती रेवा वयोश्री नर्मदा जलैः स्नानयोदपयादेव तदा शान्तिं कुरुष्व मे. श्री सद्गुरुभ्यो नमः. स्नानीयं समर्पयामि. एक पैवर पाणी पुन्हा श्री चरणांवरती अर्पण करायचं आहे. तरस्तु विद्रावरुणादलग्ने संयोरस्मभ्यं नमस्तु यस्ताम् अजीमहे यादप्रतिष्ठान् नमो दिवे बृहते साधनाय गृहाय प्रतिष्ठासूक्तं तत्प्रतिष्ठया वाचा शौस्तव्यं तस्माद्यद्यपि दूरेव पशुल्लभते गृहानेवैनानादिकवशते गृहाय मयूरां प्रतिष्ठा प्रतिष्ठा प्रतिष्ठितमस्तु. ज्याप्रमाणे व्यासपीठावरून उपचार सांगितले जातील त्याप्रमाणे अर्पण करायचे आहेत. सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जानिवारणे वयोवारदे दुभ्यं बालदे प्रतिगृह्यता. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. वस्त्रो वस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. वस्त्र जे आहे ते अर्पण करायचं आहे. देव देव नमस्तेस्तु त्राहि मां भवसागरात् ब्रह्मसूत्रं सोत्तरीयं ग्रहाण पुरुषोत्तम. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीत म्हणजे दानव श्रीचरणी अर्पण करायचं आहे. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गण्डाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यता. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. चंदन श्री गुरुचरणी अर्पण करावं. क्षरास्तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिता. मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वरा. श्री सद्गुरुभ्यो. अलंकारार्थे अक्षरान् समर्पयामि. लाल अक्षता ज्या आहेत त्या श्रीचरणी अर्पण कराव्यात. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यता. श्री
सेवन्तिकाकुलचम्पकपाटलाब्जैः पुण्णागजातिकरवीरसारपुष्पैः आं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। पूजार्थे नानाविधानि पुष्पाणि तुलसीदलानि च समर्पयामि। ओम गंधाढ्यो गंध उत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। धूपमाग्रापयामि। धूपणिदीप प्रज्वलित तैलञ्चवर्च संयुक्तं वन्द्या योगधर्मया एवं ग्राण देवेश त्रैलोक्यतिमिरावः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने आपण नैवेद्य आणला असेल तर तो गुरुचरणी अर्पण करायचा आहे। नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे जलां गुरु ईशिदम्मे वरन्दे हे परत्र जपरागदे सर्गरागण्डकाद्यानि दधिक्षीलताञ्च आहारश्च भोज्यञ्च नैवेद्यं प्रतिगृह्यतां। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। नैवेद्यं समर्पयामि। विड्यावरती पूगे फलं महद्दिव्यं नागवजेदरयुतं कर्पूरेण समायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। मुखवासार्थे ताम्बूलं समर्पयामि। इदं फलं मया देव स्थापितं पुरदस्तव तेन मे लाभाप्तिर्भवेज्जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं चराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च फलोऽर्थाः। सद्गुरुभ्यो नमो नमः। फलानि समर्पयामि। फळावर पाणी सोडायचं आहे। स्वागत नमो स्वनंदाय सहस्रमूर्धये सहस्रपादाक्ष शिरोरुभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। नमः सर्वहितार्थाय जगदार्थारहेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः। सद्गुरुभ्यो नमो नमः। कणान्तदाच नमस्कारान् समर्पयामि। कृतं वा कार्यं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतच्च बसव। जय जय करुणाब्धे श्री गुरुदेव दत्त। श्री सद्गुरुभ्यो नमो नमः। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। पुष्प अर्पण करायचं आहे। श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त। हरिओम तत्सत। श्रीमद सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमद सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमद सद्गुरु ब्रह्मानंदाचार्य स्वामी महाराज की जय। आपल्यामध्ये उपस्थित आहेत महाराष्ट्र मंडळ आणि एकंदरीत दुबईमध्ये ज्यांचं फार मोठं कार्य चालतं हे आपले सुनील मांद्रेकरजी आज या ठिकाणी आपल्या या श्रावणी विधीला उपस्थित आहे। जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करावं। त्यानंतर दुबईच्या शेखचे एकदम जवळचे असलेले आपले अवस्थीजी या ठिकाणी उपस्थित आहेत। मोठा माणूस आहे, सगळेजण त्यांचं फार मोठं रिस्पेक्ट करतात, असे अवस्थीजींनाही खूप खूप आशीर्वाद, एकदम स्वागत। त्यानंतर BMW या मोठ्या फर्मचे जे रिअल इस्टेटचं काम आहे, दुबईमध्ये मोठी मोठी इमारती तुम्ही पाहता आहात, ते हे सगळे लोक जे आहेत ते उभी करत आहेत। असे हे BMWचे मोठे उद्योग व्यावसायिकमध्ये काम करत असलेले यदुजी आज उपस्थित आहेत। यदुजींना खूप खूप आशीर्वाद एवं स्वागत। आणि मोठे रिलायन्सचे मोठे संपर्क इतका तगडा आहे की अंबानींना सुद्धा फार मोठं मार्गदर्शन करतात, त्यांच्यासोबत राहतात, त्यांच्यामध्ये राहतात। असे आपले विचारे जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही या श्रावणी विधीला जोरदार स्वागत आहे। ही सगळी मंडळी जी आहे त्यांचा कारभार विश्वभर चालतो, अशा या सगळ्या दिग्गज व्यावसायिक लोक आज या मुद्दामहून गोव्याचा कल्चर पाहण्यासाठी, गोव्याची खरी संस्कृती पाहण्यासाठी आज इकडे उपस्थित आहेत। आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत। आपण या तपोभूमीला आलात, श्रावणी विधीला आलात, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत। तुम्हाला खूप खूप आशीर्वाद। जय सच्चिदानंद।
श्री सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम रूपादयाचे सर्वांगी सुंदर उघडे कंठे लागे माळ मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते जय देव रत्नाखचिता बाळा गौरी कुमारा चंदनाचे ओठे कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभा शोभारा ऋणधुणते नो बोले चरणी सागरया जय देव जय श्री गुरु आरती हो लंबोदर पीतांबर फणिवर वंदना जरा धुंडा वकरा धुंडा नयना दासरा माता वडवारे सदना संगडिताय नमाय रक्षाय वंदना जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव त्रिगुणात्मक जय मूर्ती दत्ताहाराणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्यराणा नेते सप्तानाय हनुमान सर्वरमण योगी समाधीने ध्यान जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओराय हरदे भवदत्ता सभायभ्यंता हरदे भवदत्ता दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हार पले मन झाले उन्मान तू बनाजे जय बोळावण एका जनार्दने श्रीजगत ध्यान जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळत हरदे भवदत्ता हरिल टांगण बंधून चरण डोळ्याने पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा त्वमेव माता च पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वाक् स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं हरिश्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे हरे पावन रमा पावन रमा पावन रमा पावन रमा पावन जम्भो पावन जम्भो पावन जम्भो पावन जम्भो पावन दत्ता पावन दत्ता पावन दत्ता पावन दत्ता पावन सद्गुरु पावन सद्गुरु पावन सद्गुरु पावन सद्गुरु श्री गुरुदेव दत्त कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि श्री सद्गुरुभ्यो नमो नमः महार्तिक्यदीपं राजकर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि जांचामस्तके भव्य सुंदर जटा मंडितमूढलो माझे वेष्टितवल्कले झळकते पीतांबर शोभतो आश्चर्याजन पावते भगुनिया मूर्ती बरी गोचरे चारहि वेदमुखे सदैव वसते तो दत्त भूमीवरे सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा जावा उपेक्षु नको सद्गुरु गुणवंतानंता श्रीदेवताता मागणे हेची आता हरि ओम सत्यश्रेष्ठ गुरुगम्यैश्वरी ज्ञानालंकृत श्रीमत्सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय सत् सकल गुणैश्वरी ज्ञानमन्वित श्रीमत्सद्गुरु ब्रह्मानंदाचार्य स्वामी महाराज की जय परम पूज्यैश्वरी ज्ञानोपदेशक श्रीमत्सद्गुरु राजाधिराज सदानंदाचार्य स्वामी महाराज की जय
सदुपदे जगत्ते देवेंद्र कुलोद्भव श्रीमत्सद्गुरु दुरेणाचार्य स्वामी महाराज की जय। सत्यश्रेष्ठ ईश्वरी ज्ञानोपदेशक श्रीमत्सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय। 88 सहस्रमने मालांकित अधिकारी श्रीमत्सद्गुरु सिद्धपादाचार्य स्वामी महाराज की जय। राजाधिराज श्री दत्तराज स्वामी महाराज की जय। श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीमत्सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमत्सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमत्सद्गुरु ब्रह्मानंदाचार्य स्वामी महाराज की जय। सनातन वैदिक हिंदू धर्म की नमः पार्वती तले हर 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 महादेव। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जय जय। आपल्याकडे सनातल्या सगळ्या नरमूर्तींना खूप खूप वंदन। आणि आज या दत्तगुरुवारला संत समाज खांडेपार उसगाव आणि मार्दळ या संत समाजाच्या यजमानपदाखाली आजचा हा गुरुवार संपन्न होत आहे। खूप दिवसांनी देवस्थानं इथे पोचलेली आहेत आणि श्रावण मासाच्याच आरंभी म्हणजे उद्याच श्रावण मास प्रारंभ होत आहे आणि या अशा सगळ्या देवस्थानांचा या ठिकाणी येणं होणं हा खरंच योगायोग चांगला आहे। आपणही सगळे येत्या काळात या सगळ्या मंदिरांच्या माध्यमातून या सगळ्या मंदिरांच्या भक्तांच्या माध्यमातून श्रावण मासामध्ये अधिकाधिक पुण्य कमवण्याचं पुण्यार्जन करण्याचं काम आपण सगळे करा। थोडं थोडं पुण्य जे आहे ते गोळा केलं की ते आपल्यालाच नव्हे तर आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या कुळामध्ये राहतं। म्हणून हे तीळ तीळ पुण्य जे आहे ते साठवलं पाहिजे। छोटी छोटी गोष्ट जी आहे ती आपण इतरांसाठी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे। देव संतुष्ट कधी होतो? ज्यावेळी आपण परोपकार करतो। आपण जेवत राहिलो यात काय पुण्य आहे? पण आपण जर इतरांसाठी काम केलं त्यात पुण्य आहे। परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम असं म्हणतात की सगळं समाजातलं सगळं आपल्या ज्या धर्मातलं सार जे आहे ते या एका अर्धरीमध्ये लपलेलं आहे आणि आपण सगळेजण या परोपकाराच्या मागे आहोत। मला आनंद आहे की आपण सगळेजण संत समाज पातळीवरती गावागावामध्ये हे पुण्याचं काम रोज करीत आहात। इतरांसाठी जगण्याचा जो विचार आहे या विचारामध्येच आपण सगळेजण वाढलेले आहोत। सामान्यतः मंदिरं जी आहेत ही मंदिरं ही लोकांपर्यंत पोचतात। लोकांच्या सगळ्या श्रद्धा ज्या आहेत या मंदिरांमध्ये अडकलेल्या आहेत आणि म्हणून हा जो देव या मंदिरामध्ये वास करतो हा मंदिरांमध्ये वास करणारा देव आपण सगळ्यांनी समाजातल्या प्रत्येक घराघरामध्ये जी माणसं आहेत त्या माणसांमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे। कारण आपले धर्मशास्त्र सांगतं तिन्ही देव जेथोनी निर्माण झाले तया देव रायासी कोणी न बोले जगी थोरला देव तो चोरला असे। हा थोरला देव कोण? हा मोठा देव कोण? समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये भरपूर या देवाबद्दल बोलतात। मुद्दाम दासबोध वाचा। श्रावण मास आहे, चातुर्मास आहे,
या काळामध्ये ग्रंथ वाचन करण्याची पद्धत पूर्वी गोमंतकामध्ये होती. आता आहे का मला माहिती नाही. आहे? वाचतात? कोणातरी पुराणिकाला बोलवून आणून त्याप्रमाणे ग्रंथ वाचन करायची. त्याच्यामध्ये नवनाथ कथा वाचायचे, त्यानंतर गुरुचरित्र कथा वाचायचे, त्यानंतर शिवलीलामृत ग्रंथ वाचायचे. असे वेगवेगळे ग्रंथ जे आहेत ते वेगवेगळ्या घराघरांमध्ये वाचून त्याप्रमाणे लोक जे आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या कथा ग्रंथांमध्ये सांगितलेल्या आहेत त्या ऐकायचे. ऐकून काय व्हायचं? त्यांना वाटायचं की जसं या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे हर एक गोष्टीमध्ये माझा देव विजयी झालेला आहे, तसाच माझा संसारामध्ये जिथे मी जाईल तिथे माझा विजय होणार आहे, असं मनामध्ये एक चांगली स्फूर्ती जी आहे ती या ग्रंथ वाचनाच्या माध्यमातून या लोकांना मिळत होती. आम्ही पाहतो आहोत सगळं जीवन जे आहे ते स्ट्रेसफुल झालेलं आहे. जीवन जे आहे ते तणावयुक्त झालेलं आहे. सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारची लोक जी आहेत ती तणावांनी भरलेली आहेत. अशा या तणावात सगळ्यात रामबाण उपाय म्हणजे ग्रंथ वाचन. आपण जर समजा या ग्रंथांना घेऊन बसलात, तो ग्रंथच तुम्हाला सांगणार, लिहिणारा जो आहे तो परमेश्वराला समर्पित म्हणून हा ग्रंथ तयार झाला. एवढा मोठा ग्रंथ बघा, दासबोध किती मोठा, बघा ज्ञानेश्वरी किती मोठी, कसे भागवत ग्रंथ किती मोठा आहे बघा. म्हणजे एकनाथी भागवत असू द्या, त्यानंतर भागवत असू द्या किंवा भगवद्गीता असू द्या, हे सगळे मोठमोठे ग्रंथ जे आहेत हे ग्रंथ हे ईश्वराला समर्पित लोकांनी लिहिलेले आहेत. त्यामुळे या ग्रंथांना जर तुम्ही अवलंबलं, समर्थ रामदास स्वामी म्हणतायत की मी या ग्रंथाच्या रूपाने तुमच्यामध्ये वास करतो, ह्या ग्रंथाच्या रूपाने मी तुमच्या सोबत आहे. म्हणजे त्याचे विचार जे आहेत ते या सगळ्या ग्रंथांमध्ये लिहिलेले आहेत. आणि विचारो हे महौषधम, विचारच माणसाचे चांगले असायला पाहिजे. आम्हाला सगळ्यांना वाटतं की सगळीकडे हिंदू मुस्लिम ख्रिश्चन शीख असलं असू नये, सगळे बरे आपल्या इमाने इतबारे बरे प्रेमाने राहावं. आम्हाला वाटतं, बाकीच्यांना वाटलं पाहिजे. म्हणून आपल्याला विचार जे आम्हाला सनातन धर्माने मिळालेले आहेत हे विचार आम्ही आमच्या पद्धतीने जगत गेलो. कारण हा विचार जो आहे हा विचार आम्हाला ऋषीमुनींनी दिला. मग जर समजा विचार बराबरा करायचा, मग हे दुष्ट लोक आलेत की मग काय करायचं? हे ज्यावेळी अशा पद्धतीने वागतायत, चुकीच्या पद्धतीने वागतायत, महिलांवरती अत्याचार करतायत, गौमातेवरती अत्याचार करतायत, अशा वेळी आपण आपला विचार काय ठेवायचा? विचार हाच आहे की आमच्या धर्मामध्ये आम्हाला एक विचार सांगितलेला आहे की आपण सगळ्यांनी स्वतःचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध असलं पाहिजे. मग ते आपल्या देशाचं रक्षण असो, आपल्या राज्याचं रक्षण असो, आपल्या कुटुंबाचं रक्षण असो किंवा आपल्या स्वतःचं रक्षण असो, या रक्षणासाठी आपण सगळ्यांनी सदोदित अलर्ट असलं पाहिजे. आपण हिंदू आहोत, सनातनी आहोत याची आठवण आपण सगळ्यांनी ठेवत असताना रामाचं चरित्र काढून वाचा. रामाने पाहिलं आपल्या जीवनामध्ये, माझी बायको घेऊन गेला रावण, असू दे बिचारे, मी राजा आहे, मी आणि दुसरे आणू शकतो, असा विचार त्याने केला का? आमचे हिंदू लोक जे आहेत यांनी ही चरित्र त्यासाठी वाचली पाहिजे. शी उगीच झगडी नको, वरत येणे आपली बायल, असा विचार झाला? आपल्या धर्मात असले नेबळट विचार सांगितलेले नाही आहेत. नेलं काय? असा पराक्रमी आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, असा राज्यामध्ये राजा आमचा आहे, ज्या राजाला पराक्रम माहिती आहे, ज्याच्याकडे झगडणं माहिती आहे. कशासाठी झगडणं? स्वतःच्या स्त्रियांच्या, स्वतःच्या देशाच्या, स्वतःच्या धर्माच्या रक्षणासाठी पराक्रमी पुरुष पाहिजेत. असं ते झगडी किराक गोष्टी असं म्हणणारे पुरुष हे डेंजर आहेत. म्हणून समाजात तुम्ही पहा,
आज नको झालेला विचार जो आहे तो समाजात जातो आहे. आमची स्त्री सुरक्षित नाही, ती सुटकेशमध्ये जाऊन पोचली, एवढ्यापर्यंत आम्ही सगळे करतो काय आहोत आमचं आम्हाला कळलं पाहिजे. आमची सगळी जी व्यवस्था आहे ही व्यवस्था आपण सगळ्यांनी परत एकदा निहाळली पाहिजे. सगळे मठ आहेत, सगळी मंदिरं आहेत, सगळे गुरु आहेत, या सगळ्यांनी या रामायण महाभारत या सगळ्या दासबोध ज्ञानेश्वरी यामध्ये जे विचार सांगितलेले आहेत ते विचार समाजापर्यंत पोचवण्याची जबाबदारी आमची नाही का? आम्ही ते पोचवायचे नाहीत का? आम्ही ते कसे कसे पोचवू यासाठीचे सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत आत्ताच या महिलांनी किती छान प्रकारचं छोटंसं का असेना समाजाला असलं बारीक बारीक आपल्यातलं आवडतं. आता ते त्यांच्याने आपले इथे सगळे चणे शिंपडले गेली ती तसलं आवडतं लोकांना. काय आहे नेमकं? आपला कल्चर आहे तो. लोकांच्यापर्यंत जाणं, लोकांबरोबर बोलणं, लोकांमध्ये काय काय चाललेलं आहे त्याचा आढावा घेणं, हेच तर काम आमचं आहे. आपण सगळे संत समागमांच्या माध्यमातून आणि काय करतो, कोणाच्या घरात काय काय चाललेलं आहे हेच तर आपण सगळ्यांनी पाहायचं असतं. कोणाच्या घरात तुळस आहे तरी तर हळदी कुंकुम करायचा असतो, याचसाठी त्यांची विचारपूस करायची असते. श्रावणात एकमेकांच्या घरी जायचं असतं, याचसाठी जायचं आहे की आपण ती माणसं जी आहेत ती हिंदुत्वाचे विचार घेऊन आहेत की नाही, माझ्या रामाचे विचार घेऊन आहेत की नाही, माझ्या कृष्णाचे विचार घेऊन आहेत की नाही, माझ्या देवदेवतांचा विचार या घरामध्ये आहेत की नाही हे बघण्यासाठी महिलांनी एकमेकांच्या घरी जायचं असतं. हा संस्कार आहे, हा कल्चर आहे, ही संस्कृती आहे आमची आणि या संस्कृतीला आम्ही फाटा देता कामा नये. या मंदिरासाठी जातो. पूर्वीच्या काळी आम्हाला माहिती आहे पंचायतन म्हणून बसवायचे. हे देवस्थान ते देवस्थान ते देवस्थान अशी 5 देवस्थानं एकत्रित आणि 12-25 देव. म्हणले तत्वज्ञान मोठं आहे, पण हे सगळं कशासाठी केलं होतं? सगळी मंदिरं एकत्रित यावी, या मंदिराचा त्या मंदिराशी संबंध जो आहे तो प्रस्थापित करण्यासाठी. आम्हाला अजूनही आठवतं बरेचसे मंदिरं आपल्या देवस्थानांमध्ये उत्सव जे आहेत दुसऱ्या मंदिरात नारळ ठेवल्याशिवाय करत नाहीत. त्याही देवदेवतांचे आशीर्वाद आपल्या उत्सवात हवे असा संकल्प त्यामध्ये असतो, असा विचार त्यामध्ये असतो. आणि अशा प्रकारे आम्ही ज्यावेळी या देवळांमध्ये मंदिरामध्ये मठामध्ये वेगवेगळे समाजातले जे घटक आहेत ते घराघरामध्ये जातो त्यावेळी समाजातला सलोखा निर्माण होतो. म्हणून तुम्हीही आजच्या काळामध्ये एकमेकांच्या घरी चला. हां, रडू नका, अरे आता ते असे झाले तसे झाले, आता ते एकमेकांकडे आम्ही जात नाही, येऊ झालं तेव्हा झालं. बोलणाऱ्यांना बोलू दे, करणाऱ्यांनी करत राहायला पाहिजे. जो करतो तो श्रेष्ठ होतो. म्हणून बरेचसे लोक जे आहेत या सगळ्या लोकांनी आम्ही सगळ्यांनी जर समजा ठरवलं की आम्ही एकमेकांच्या मध्ये जाऊन एकमेकांकडे जर चांगल्या पद्धतीने आम्ही जर समजा विचारपूस करतो तर समाजामध्ये लोकांना जे माहीत नाही ते आपण सांगू शकतो. सांगायला काय जातं? म्हणून सुरुवातीला सांगितलं परोपकाराय पुण्याय. मी एकटाच नाही राहू शकत, समाज आहे तर मी आहे, ही भूमिका आम्ही सगळ्यांनी तयार ठेवली पाहिजे. म्हणून ज्यावेळी मंदिरांमध्ये आम्ही जातो, मठांमध्ये आम्ही जातो, आम्ही आमचा हा परोपकाराचा विषय लोकांपर्यंत पोचवला पाहिजे. मंदिरात आम्ही जातो, कुठे कोळिष्टकं नाहीत ना, भक्तांनी बघायचं आहे. मंदिरात आम्ही जातो, सगळी व्यवस्थित सगळी स्वच्छता आहे ना, भक्तांनी बघायचं आहे. देव थोडाच झाडायला येणार आहे सगळं, हे आपली ड्युटी आहे. हे असं आम्ही मंदिरात जाणं जे आहे ते सुरू केलं पाहिजे. हे मंदिरात आम्ही जातो, ही कोणीतरी थुकलेली फुलं नाहीत ना, विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. कोणीतरी ही फळं दिलेली आहेत त्याच्यावर कोणी मुतलेला नाही ना, याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आहे. देव येणार नाही आम्हाला सगळ्यांना आठवण करायला, हे आमचं आम्ही ठरवलं पाहिजे. याला म्हणतात स्वरक्षण, याला म्हणतात स्वतःचं रक्षण. आणि आम्ही जर समजा हिंदुत्व, आम्ही जर समजा सनातनत्व लक्षात घेतो तर लक्षात ठेवा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. यामध्ये आम्हाला कोणाला दुखवायचं नसतं, पण
जे खळांची व्यंकटी सांडो. ते लोकांच्या डोक्यामध्ये जे खळ म्हणजे वाईटपणा जो आहे तो काढायचा कसा, त्यासाठी ही भूमिका घ्यावी लागते. लोकांमध्ये जी नको झालेली वृत्ती आहे ती छाटायची कशी, ती बाजूला करायची कशी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर घालून दिला. आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, या भगव्याचं रक्षण करण्यासाठी माय भवानीचा आशीर्वाद असल्याशिवाय होणार नाही, म्हणून ती भवानीची तलवार त्याने वापरली आणि भवानीची तलवार धर्माच्या रक्षणासाठी वापरली. अशा प्रकारे ही जी आतमध्ये तलवार आहे भवानीची ती वापरली पाहिजे. तिला जीभ म्हणतात. आजच्या काळात ती तलवारीची गरज नाही, ही भवानी जी आहे तिला बाहेर काढा, वापरा ती, बोलवा तिला. सरस्वती माते बैस जिव्हेवरी असं आम्ही म्हणतो की नाही. त्या जिव्हेची आज गरज आहे, त्या जिभेची आज गरज आहे, त्या वाणीची आज गरज आहे. आम्ही जर आपल्या देवदेवतांबद्दल बोललो, आम्ही आमच्या धर्माबद्दल बोललो तर ऑटोमॅटिकली सगळ्या धर्माचं रक्षण होणार आहे. म्हणून आपण सगळेजण आत्ता कम्प्युटरच्या युगामध्ये आहोत. कॉम्प्युटर, मोबाईल, AI, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये आम्ही राहतो आहोत. आता मागे जाणे नाही. हा मोबाईल जर त्रास करतो तर आता मोबाईलच नको असं नाही करता येणार. म्हणून त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपलं धर्मरक्षण कसं होईल, आपलं स्वतःचं कुटुंब कसं धार्मिक होईल, आपलं कुटुंब कसं सात्विक होईल, याचा विचार जो आहे तो आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. म्हणून संत हो, आज खरंच या सगळ्याची गरज आहे की आपण आपल्या सगळ्यांनी आपल्या धर्माच्यासाठी आपल्या या विचारांना आत्मसात करा. गावोगावी घरोघरी ग्रंथ वाचन करा. ग्रंथांमध्ये जी कथा सांगितलेली आहे त्या मुलांना सांगा. त्या पद्धतीने त्या मुलांकडून ती ऐकवा. शाळेमध्ये ज्यावेळी मुलं कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार, या कथा मांडायला लावा, जबरदस्तीने मांडायला लावा. का? या कथांमध्ये शौर्य आहे, या कथांमध्ये पराक्रम आहे, या कथांमध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याचा विचार आहे. कोण रामाची सीता घेऊन जाणार नाही, कोण आपल्या बायकोला हात लावणार नाही, असं त्या पुरुषाला लहानपणापासून समजलं पाहिजे. आणि आपल्याकडे श्रावणीचा कार्यक्रम होत असतो. या श्रावणी विधीला मोठ्या प्रमाणामध्ये आपले जे हिंदू आहेत हे यज्ञोपवीत धारण करण्यासाठी, आपल्या पितरांची आठवण करण्यासाठी, ऋषीमुनींना तर्पण करण्यासाठी या गुरुस्थानावरती बरीच वर्षे येत आहेत. मला वाटतं हा एक मोठा उत्सव जो आहे तो गोमंतकामध्ये हरवर्षी संपन्न होत आहे. राजकारणातले नेते, धर्मकारणातले नेते, साधू संत या उत्सवामध्ये, श्रावणी विधीचा हा उत्सव गोमंतकामध्ये पाहण्यासाठी लोक आत्ताच आम्हाला फोन करायला सुरुवात करायला लागलेली आहेत. आणि लोकांच्या डोक्यामध्ये कल्पना आहे की आम्ही गोमंतकामध्ये श्रावणी बघायला येणार आहोत. बरेचसे लोक पार्ट्या करायला येतात की नाही. आता हा चेहरा जो आहे तो हळूहळू लोकांच्या डोक्यामधला बदलतो आहे. उद्या हे जे देवस्थानातले पदाधिकारी बसलेले आहेत, ह्या लोकांची देवळं बघायला लोक गोव्यात येणार आहे. त्यांनी कशी व्यवस्था लावलेली आहे, त्यांनी कशी पद्धत ठेवलेली आहे देवाची. आमच्याकडे वेगळीच गोव्यामध्ये पद्धत आहे. लोकांमध्ये छान म्हणजे स्वच्छता म्हणा, मंदिरांमधलं पावित्र्य म्हणा, छान प्रकारे आमची. तुम्ही मुद्दाम ती बारीक बारीक भटजी गाराणे घालतायत ती ऐका, त्याच्यात एक वेगळं समाधान आहे. तो भटजी ज्यावेळी ती गाराणे घालतो, हे देवी म्हणून किंवा हे देवादिदेवा म्हणून, ती भटजीची गाराणी वेगळी असते. तो काय देवाकडे बोलतो माहिती नाही, पण हा जो भक्त उभा आहे तो ऑटोमॅटिकली देवाशी कनेक्ट झालेला असतो. वायफायमध्ये जसे मोबाईल कनेक्ट होतात तसं त्या गाराण्याच्या माध्यमातून तो कनेक्ट होतो देवाशी. ताकद आहे भक्तीची. आणि तो भक्तीने एवढा प्रफुल्लित होतो, भटजीमध्ये जे शब्द आहेत ते शब्दच त्याला स्फूर्तिदायक वाटायला लागतात. आणि ऑटोमॅटिकली हा जो पुरोहित आहे, हा पुरोहित त्या माणसाला देवाशी कनेक्ट करतो. तुमच्या लक्षात येत असेल ही व्यवस्था आहे आपल्या सगळ्यांमध्ये. आणि अशा प्रकारे मंदिरांमध्ये पावित्र्य जे आहे,
भक्तिमय वातावरण जे आहे ते असं जर समजा तसंच मेंटेन केलं तर ते पाहायला लोक जे आहेत ते कोसो दूर, कितीही दूर जरी मनुष्य असला तरी या मंदिरांकडे देव दर्शन करण्यासाठी लोक येतात. तसं हळूहळू आता गोमंतकामध्येही तसं चित्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि याची सुरुवात जी आहे ती आपण सगळ्यांनी केलेली आहे. आता श्रावणीची तयारीला लागा. गोमंतकामधली जी काही मंडळी आहे जी या सगळ्या विषयांकडे अजूनही अनभिज्ञ आहेत अशा सगळ्यांकडे तुम्ही पोचा. आपलं काम फक्त त्यांच्यापर्यंत विचार पोचवणं. ते आले इकडे तर बरंच आहे, नाही आले तरीही चालेल, पण लोकांपर्यंत तुम्ही विषय पोचवा. यज्ञोपवीत म्हणजे काय, शेंडी म्हणजे काय, तर्पण म्हणजे काय, ऋषी कोण, ऋषी मुनींची आठवण का काढावी, हा गणपती किंवा हे सगळे सण आम्हाला कोणी दिले, ही दिवाळी आम्हाला कोणी दिली, आम्ही जे देवघर सांभाळतो, ही जी मंदिरं आहेत, ही सगळी देवदेवता हे आम्हाला कोणी दिले, या गुरु परंपरेने दिले, हे ऋषी मुनींनी दिले. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस श्रावणी आहे. आणि असं जर आम्ही लोकांपर्यंत हे विषय पोचवले, आम्ही देवाचे ऋणी आहोत, आम्ही पितरांचे ऋणी आहोत. आमचं हे कलेजा किंवा आमचं हे जे शरीर जे आहे याला कलेवर म्हणतात, हे कलेवर आम्हाला आमच्या वाडवडिलांमुळे मिळालेलं आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे श्रावणी. अशा प्रकारे जे वेद आहेत, जे ज्ञान आहे, या ज्ञानाला परत एकदा उजळणी करण्याचा दिवस. आपण गुरूंकडे जाणारी लोक आहोत. या गुरूंकडे जाणारी माणसं जी आहेत ती गुरूंकडून ज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा ऐकून घेतात, गुरूंना जे काही शिकलं ते बोलून दाखवतात. असा तो दिवस म्हणजे श्रावणी होय. या श्रावणीचं महत्त्व आपण सगळ्यांनी आपल्या हिंदू धर्मियांना सांगा. गोमंतकामध्ये 450 वर्षे पोर्तुगीजांनी राज्य केलं, बरोबर, परंतु 450 वर्षे राज्य करून सुद्धा सुताची पुनव संपवली का त्यांनी? संपवली नाही, संपवू शकले. एवढी वर्षे एवढं इकडे अत्याचार केले, मारामारी केली, त्यांची महिलांवरती बलात्कार केले, पुरुषांची काय म्हणतात तसे हाल अपेष्टा त्यांना सोसायला लावल्या. एवढं करून सुद्धा ही सुताची पुनव जी आहे ते आपल्या आयुष्यातून काढू शकले नाही. एवढं डीप आहे, सगळं खोलवर गेलेलं आहे. येथे आहे सकळासी अधिकार. मग त्यांच्यानी ठरवलं हे सगळं बंदच होत नाही का, यांना अलाउड नाही, त्यांना अलाउड नाही, असं करून जाती जातींमध्ये आपल्यामध्ये त्यांच्याने विभागलं. तुम्हाला जर समजा या जातीच्या फेडातून बाहेर यायचं आहे तर तुम्ही 10 तारीखला श्रावणीला तपोभूमीला या. सगळ्या जाती जमातीतले लोक जानवं घालताना तुम्हाला दिसतील. ताकद आहे, हिंदुत्वाची ताकद. ऋषीमुनींचा विचारच आपण समाजापर्यंत घेऊन जाण्यासाठी तयार झालेले आहोत. आज येथे आहे सकळासी अधिकार. साधू संतांचे विचार समाजामध्ये पोचवण्याची आवश्यकता आहे. नाही, हे ते करू शकत नाही, यांना ते अलाउड नाही, यांच्यानी ते करायचं नाही. अरे या सगळ्या गोष्टी कधीच्या घेऊन बसलायस तू? देव सर्वांसाठी आहे, देव सर्वांचा आहे, ऋषी मुनी सर्वांचे आहेत. त्यांच्या प्रती तर्पण करण्याचा अधिकार तू कसा काय काढून घेऊ शकतो? हा विचारच चुकीचा आहे. म्हणून जर समजा ते हिंदुत्व जे आहे, हे सनातन धर्म जो आहे, तो तुम्हाला श्रावणीच्या दिवशी दिसतो की कशा पद्धतीने हा श्रावण जो आहे, हा श्रावणी विधीच्या वेळी आपण समाजामध्ये उत्तम पद्धतीने, उत्तमरित्या समाजातली जी काही विभागलेली घडी आहे ती सुस्थितीत आणण्यासाठी कसा उत्तम प्रयत्न चाललेला आहे, तो श्रावणी विधीच्या वेळी सगळ्या जाती जमातींना हा विषय पोचवा, सगळ्यांच्या घरोघरी हा विषय पोचवा. आणि हिंदुत्व जे आहे, हे हिंदुत्व आपण सगळ्यांनी बलवान करूया. कारण या हिंदुत्व जर टिकलं तर सगळं जग टिकेल, एवढा संस्कार या हिंदुत्वामध्ये लिहिलेला आहे. म्हणून आज आपण सगळ्यांनी लोकांपर्यंत विषय घेऊन पोचवायची आवश्यकता आहे. आता श्रावण महिना येतो आहे, तुम्ही सगळे सात्विक राहा, तुम्ही सगळे एकमेकांच्यामध्ये भेटी द्या, एकमेकांच्या घरोघरी चला आणि हा विषय जो आहे तो प्रतिपादन करा.
आजच्या या श्रावण महिन्याच्या प्रारंभी दत्तगुरुवार या उत्सवामध्ये आपण सगळे देवस्थानातले सगळे पदाधिकारी आलात आणि आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. असेच तुम्ही हिंदुत्वाचं काम जे आहे ते वाढवा, मोठं करा, आम्हाला त्याबद्दल आनंद आहे. आणि मी संत समाजांना पण सांगू इच्छितो, आज आमचे ओपा खांडेपार मारदोळच्या लोकांनी ज्या पद्धतीने हे सगळे देवस्थानांच्या लोकांना आमंत्रित केलं आणि त्यांच्या आमंत्रणाला सन्मानित करून मान देऊन तीही सगळी मंडळी देवस्थानातली मोठ्या आनंदाने उत्साहाने आपल्या या गुरुपीठावरती आली, त्याबद्दल या संत समाजातल्या लोकांना ही सूचना आहे की असं देवस्थानाच्या लोकांच्या संपर्कात तुम्ही राहा. देवस्थानांमध्ये वेगवेगळे उत्सव आहेत, त्या काळामध्ये हिंदुत्वाचे विचार जे आहेत ते समाजामध्ये रूढ करा. समाजामध्ये राम, कृष्ण, शिव, पार्वती, त्यानंतर गणपती यांची चरित्र लोकांपर्यंत जाऊ द्या, म्हणजे लोकांना कळेल की हे हिंदुत्व फार सोपं आहे, एवढं म्हणतायत तेवढं कठीण नाही आहे. अरे ज्यावेळी आम्ही सगळेजण या विचाराने पुरेपूर भरलेले असू त्यावेळी ऑटोमॅटिकली आमचा सनातन धर्म जो आहे तो आम्हाला श्रेष्ठ वाटायला लागेल. म्हणून लोक हो, हा श्रावण महिना सुरू होत आहे, तुम्हा सगळ्यांना श्रावण महिन्यासाठी खूप खूप आशीर्वाद. असेच तुम्ही सगळे सनातन धर्माचं कार्य करत राहा. तो समर्थ तुम्हा सर्वांना चांगली सद्बुद्धी देवो, आयुरारोग्य देवो आणि आपल्या या सनातन धर्माचा सदोदित जय जयकार करीत राहा. देव बरे करो. सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की भारत माता की वंदे. नमः पार्वती पतये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय. ओम असतो श्री दत्त पद्मनाभसुषेण सदानंद श्री ब्रह्मानंदाचार्य गुरुदेवो नमोस्तुते. श्री गुरुदेव दत्त. व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे परमवंदनीय देवस्थानांचे पदाधिकारी, सद्भाविक संत सज्जन, समस्त देवगण आणि देवांगनांना प्रेमाचा जय सच्चिदानंद. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण मास अत्यंत पवित्र असा सत्कार्यरत राहण्याचा मास आहे. श्रावण मासामध्ये सगळ्या देवदेवतांची मोठी कृपा ही जे जे सत्कर्मरत राहतात अशा भक्तांवरती राहते. का बरं हा श्रावण मास विशेष वाटतो? श्रावण मास आपल्या सनातन धर्मामध्ये श्रवणाला महत्त्व आहे आणि आपण श्रवण करतो तेव्हाच मनुष्य जन्माचं कल्याण होत असतं. आपण लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेले आहोत की छोटी मुलं जी आहेत ते आईवडिलांचं ऐकतात, आईवडील जे आहेत ते गुरूंचं ऐकतात, गुरु आहेत ते देवाचं ऐकतात. सारांश जो ऐकतो तो मोठा होतो. म्हणून ऐकणं जे आहे ते श्रेष्ठ मानलेलं आहे.
आणि या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोक जी आहेत ती ऐकायचं काम करावं म्हणून श्रावण मास पवित्र आहे. दासबोध ऐकावा, भागवत ऐकावं, ज्ञानेश्वरी ऐकावी, उपनिषद ऐकावी, रामविजय, काशीखंड, मूळखंड हे सगळे ग्रंथ ऐकावेत. म्हणजे या ग्रंथांमध्ये जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्या या कर्णांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतं. म्हणून हा श्रावण पवित्र महिना आहे. वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं ज्ञान संत गुरु हे आपल्या शिष्यांना आत्मकल्याणाच्या मार्गावरून घेऊन जातात. श्रवण केल्याने म्हणजे ऐकल्याने माणसांमध्ये स्थैर्य येतं. जर आम्ही आजच्या काळात पाहिलं तर कोणी कोणाचं ऐकायला तयार नाहीये. कोणालाच कोणाचं ऐकायचं नसतं. ऐकल्यासारखे करतात पण ऐकत नाहीत. अगदी छोटी मुलं का असेना, तुम्ही पाहिलं असेल की त्यांची आई त्यांना सांगते की तुम्ही मोबाईल जास्ती बघू नका. मुलं ऐकतात, ऐकल्यासारखं करतात पण ऐकत नाहीत. मग आम्ही ऐकणं जर बंद केलं तर परिणाम काय होईल, तर आम्हाला ज्ञान मिळणार नाही. आणि ज्ञान जर मिळालं नाही तर जन्म फुकट जातो. म्हणून ऐकलं पाहिजे. ऐकायची परंपरा आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितलेली आहे. आज मोठे मोठे वाद होतात, विवाद होतात. लोक जी आहेत ती एकमेकांमध्ये भांडतात, समजूतदारपणा दाखवत नाही, कारण ऐकणं कमी झालेलं आहे. आता सुद्धा इथे जर मी 2 तास 3 तास बोलायला लागलो, सभागृह खाली होणार. कारण ऐकणं आजकाल लोकांना आवडत नाही. आणि ऐकणं जर समजा आमचं इतकं ढिलं झालेलं आहे तर मग ज्ञान हा विषयच आमच्यापर्यंत येऊ शकत नाही. याची व्यवस्थाच आजच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी लावलेली आहे. पूर्वी मुलं आपल्या जाणत्यांची ऐकायची, आता जाणत्यांनीच सांगू दे ऐकतात का? ऐकणंच बंद केलेलं आहे. आणि भक्ती जर करायची आहे तर पहिलंच पाऊल कुठलं आहे? श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं. पहिलीच पायरी आहे श्रवण. तिथूनच आत्मसाक्षात्कारापर्यंत माणूस जाऊ शकतो. ही पहिलीच पायरी आमची इतकी जर समजा कठीण झालेली आहे तर कीर्तन कसं करणार? आमचे प्रचारक, धर्मप्रचारक त्या क्वालिटीने बोलूच शकणार नाही, कारण ऐकलं नाही व्यवस्थित. ज्यांची श्रवण करण्याची पावर चांगली तो प्रचारक उत्तम, तो उत्तम बोलू शकतो, कारण तो चांगलं ऐकतो. वेगवेगळ्या लोकांचं ऐकलं पाहिजे. वेगवेगळे ग्रंथ ऐकले पाहिजेत. वेगवेगळ्यांची प्रवचनं ऐकली पाहिजेत. वेगवेगळे अभंग ऐकले पाहिजेत.
वेगवेगळी शास्त्र ऐकली पाहिजेत. हे सगळं ऐकण्यावर बोलणं कसं आहे ते ठरतं. आम्ही जर समजा आमचं जन्म सफळ करायचं म्हणतो तर सगळ्यात पहिला विषय आहे तो श्रवण करणे, ऐकणे. आणि या ऐकण्यावर आपण सगळ्यांनी भर दिला पाहिजे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे ग्रंथ जसे आपण वाचतो त्या ग्रंथांमध्ये काय सांगितलेलं आहे ते श्रवण करण्याची आपण तयारी ठेवा. आणि जितकं आपण लोकांचं ऐकू, जितकं आपण असं धर्मशास्त्र श्रवण करू, जितक्या लोकांना जितक्या पद्धतीचं आपण त्यांचं ज्ञान ऐकू, तेवढं माझं ज्ञान जे आहे ते पोक्त होतं. मी ज्ञानाने निष्ठावान होतो. आणि आज अशा या ज्ञानाची माणसांना खरीच गरज आहे. आपल्या साधू संतांनी गुरूंच्या मुखातून जे काही त्यांनी ऐकलं त्या ऐकण्यावरच आपलं जीवन जे आहे ते पूर्ण केलं. आज जे आपल्याला गुरुजी सांगताहेत, जे आपल्याला सद्गुरू सांगताहेत, त्या सांगण्यावरती जो विश्वास हवा तो विश्वास माणसाला पहिल्या तीराला घेऊन जातो. तो विश्वास माणसाला परिपूर्ण करून ठेवतो. म्हणून सगळ्यात मोठा पवित्र असा महिना सनातन धर्मामध्ये या श्रावण महिन्याला मानलं गेलं, कारण तिथे ऐकणं आहे, श्रवण भक्ती आहे. श्रावण महिन्यामध्ये श्रवण करणं हा उद्देश आहे. म्हणून ऐका. काय ऐकायचं? जे ऐकल्यानंतर मला परमेश्वराबद्दलची प्रीती वाढेल ते ऐकायचं. माझ्यात वास करणारा जो आत्माराम आहे, माझ्यात वास करणारा जे परब्रह्म आहे, त्या परब्रह्माच्या मी जवळ येईन असं ऐकायचं. या ऐकण्याला परमार्थ साध्य होतो. माझ्यात परमेश्वर वास करतो, माझ्यात देव वास करतो, हे वास करणं ज्याचं माझ्यामध्ये आहे तो वासुदेव. या अनंत कोटी ब्रह्मांडातला जो नायक माझ्यामध्ये वास करतो, नायक म्हणजे हिरो, त्याच्याकडे माझा कल असला पाहिजे, त्याच्याकडे माझी वृत्ती वळली पाहिजे. आणि हे फक्त आपल्याला सद्गुरू सांगतात. त्यांचा एकच विषय, तुम्ही आत्मकेंद्रित व्हा. तुम्ही बाह्य केंद्रित, बहिर केंद्रित व्हाल, तुमचा घात होईल. म्हणून आत्मकेंद्रित होण्याचा जो सिद्धांत आहे हा सद्गुरूंचा आहे. जगात तुम्ही मोठमोठेले विधी, मोठमोठेली पूजा, मोठमोठेले सगळ्या कामं करा, फळाला नाही येणार. फळाला येणार एकच, जर आत्मकेंद्रित व्हाल तर ती एकच गोष्ट तुमच्या कल्याणप्रद आहे. आज माणसांनी आत्मकेंद्रित होण्याची आवश्यकता आहे. घरात मुलं बाळं आहेत, नवरा आहे, बायको आहे, संसार आहे, नोकरी आहे, धंदा आहे,
याला काहीतरी लिमिट ठेवा. 8 तास 15 तास थोडी तरी लिमिट पाहिजे म्हणजे पाहिजे. समजा रोज आम्ही जर समजा किलोभर भात खातो आणि फक्त भातच खातो आहे, तर 8 तास 9 तास 10 तास 11 तास भात खाऊ शकता? कंटाळा येणार की नाही? म्हणजेच संसार जो आहे, हा संसार सुद्धा तुम्ही 24 तास 25 तास असं जर करायला लागाल, तुमची बॅटरी डाऊन होणार. तुम्ही मनाने कमकुवत होणार. तुम्ही जितका संसार जास्त कराल तितकी तुमची क्वालिटी डाऊन होणार. जर समजा आपल्याला आपली आध्यात्मिक प्रगती किंवा स्वतःची उंची वाढवायची असेल, तर थोडा काळ आत्मकेंद्रित होण्याची सवय ठेवा. कारण तुम्ही मुद्दाम बघा, एखादं कुठलंही यंत्र असेल ते चार्ज करावं लागतं 1 तास 2 तास, मग तुम्ही दिवसभर ते वापरू शकता. तसं हे शरीर जे आहे, या शरीरामध्ये मन नावाचं इंद्रिय आहे. या मनाला वापरून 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 हे मन बघा, झोपत सुद्धा नाही एका जागेवर, सारखे एकदम शांत झालेलं असं नाही, झोपेत सुद्धा त्याचं काम चालतं. हे मन जे आहे, या मनाला शांत करण्याची आवश्यकता आहे. आणि जर या मनाला आम्ही शांत केलं नाही, तर आमचा कधी वणवा पेटेल सांगता येत नाही. छोट्या छोट्या गोष्टींना एकदम आपल्याला राग यायला होतो. छोट्या छोट्या गोष्टी आशेमध्ये आपण एकदम वाहून जातो. सिंपल बारीकशी गोष्ट हा त्याच्यामध्ये लिप्त होऊन जातो. कारण त्याचं मन जे आहे ते स्थिर नाही आहे. म्हणून या मनाला जितका तुम्ही संसार देता, तितकं हे मन तुम्हाला अधिक विचलित करतं. आमचे बाबा म्हणजे ब्रह्मानंद स्वामीजी, याला उदाहरण द्यायचे ते म्हणजे गजकरण. एकदा का ते झालं खाजवायला सुरुवात केली की जितकं खाजवू तितकं बरं वाटायला लागतं. पण बरं होतं का? उलट अधिक होतं. तसाच हा मनाला दिलेला खेळ आहे संसार. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये जितके मशगूल होता, तितका तो आपल्या अंगावर यायला लागतो. तितका तो तुम्हाला ग्रस्त करतो. आणि मग लक्षात येतं की अन्न आम्ही अन्नाला खात नाही. मग लक्षात येतं आम्ही सुखी नाही आहोत. सुख जे आहे ते आमच्या बाजूने वळतच नाही कधी. कारण मन हे कधी चार्जिंगलाच लावत नाही आम्ही. म्हणून तरुणांनो, तरुणींनो, सत्शिष्यांनो, दिवसातून तास, सव्वा तास, 1 तास, 2 तास, 3 तास, जितकं आपल्याकडे शक्य आहे, भले 10-10 मिनिटं, 20-20 मिनिटं, 15-15 मिनिटं, आपण आत्मकेंद्रित होऊन स्वस्वरूपाकडे जरा लक्ष लावून बसायची सवय ठेवा. स्वरूपाकडे मन लागलं ऑटोमॅटिकली ती चार्ज व्हायला लागतं. तुम्हाला कळणार नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही बसायचा प्रयत्न करतो, लगेच इकडे तिकडे मन जातं. ते मन जातं म्हणजे काय? मनाला सवय ऑलरेडी नको ती लागलेली आहे. म्हणून सुरुवातीच्या काळात ते तिकडे बसायला तयार होत नाही.
पण आपण आपलं काम करायचं. आणि असं जर समजा तासाला 5 मिनटं, 2 तासाला 5 मिनटं, 3 तासाला 10 मिनटं, 4 तासांमध्ये जर समजा 15 मिनटं, या 4 तासांमध्ये मी 15 मिनटं त्या आत्मकेंद्रित झालो किंवा आत्मस्वरूपाकडे केंद्रित झालो, असं जर सवय तुमच्या मनांना लागली, मग मला सांगा, तुम्ही कधी आत्मकेंद्रित झालात हे तुमचं तुम्हाला कळणार नाही. जिथे आहात तिथे आत्मकेंद्रित व्हा. जिथं आहात तिथे तुम्ही स्वतः आत्मस्वरूपाकडे ध्यान लावून बसा. उभ्यानी तर उभ्यानी, बसलेला असता तर बसल्याने, पण याची सवय जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत हे काम करत राहायचं. आता गाड्या सुद्धा लाईटच्या आलेल्या आहेत ना, चार्जिंगच्या. तशी ही गाडी जिथे बसेल तिथे चार्ज करायची. हे मन जे आहे, आज त्याला हाच उपाय जो आहे तो दिला पाहिजे. समजा ऑफिसमध्ये बसलेलो आहे आणि तास सव्वा तासभर काम केलं, 5 मिनटं असे डोळे झाकून आपल्यामध्ये बसायचं. आहे त्या खुर्चीवरच, पण 5 मिनिटं. ज्या आत्मारामामुळे मी हे सगळं कामधंदा करतो, त्या आत्मारामाला 5 मिनिटं, 1.5-2 तास काम केलं की नाही, आता ही 5 मिनिटं त्या देवाला. सगळं झालं, आमटी झाली, भाजी झाली, आता भात थोडा भात लावायचा आहे. दोन मिनिटं स्तब्ध राहायचं आणि आपलं लक्ष आत्मकेंद्रित करायचं. बारीक बारीक गोष्टीमध्ये जो परमार्थ आपल्यात येईल, इमारत फळाली संत कृपा झाली. संतांनी जर समजा आमच्यावरती कृपा करायची ठरवली तर हे ते माध्यम आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी. मळ्यामध्ये भगवंताचं चिंतन केलं, गाडी चालवतोय कोणतरी ड्रायव्हर, मी बाजूला शांत बसलेलो आहे. 1.25 तासाचा प्रवास आहे, 3 मिनिटं आपण देऊ शकत नाही. तिथेच साईडला बसलेला असतानाच श्रीचरणी स्थिर व्हायचं. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मी जिथे आहे तिथे तू आहेस. म्हणून सद्गुरूचा चेला श्रेष्ठ आहे. तो स्वतः जिथे आहे तिथे मंदिरात राहतो, मंदिरच घेऊन तो फिरतो. बाकीचे लोक मंदिरात जातील आणि हा मंदिर घेऊनच फिरतो. फरक आहे की नाही? हे मंदिर म्हणजे काय? देह देवाचे मंदिर. तो मंदिर घेऊन फिरतो आहे, बाकीचे शरीर घेऊन फिरतात. ज्यांनी या शरीरामधला
फरक समजला की हे शरीर शरीर नाही आहे, हे मंदिर आहे. मंदिर कधी झालं? ज्यावेळी त्याला देव त्याच्यामध्ये दिसला. जर या शरीरात देव दिसला, ऑटोमॅटिकली त्या शरीराचं रूपांतर मंदिरामध्ये होतं. आणि मग जे वागणं आमचं जे आहे, हे वागणं ऑटोमॅटिकली बदलतं. त्यांना मग सांगावं लागत नाही, अरे तू मासे खाऊ नको, तू बाबा हे नको झालेलं मटण चिकन खाऊ नको, हे सांगावं लागत नाही. तू विडी ओढू नको, तू दारू ढोसू नको, हे सांगावं का लागत नाही? त्याच्या लक्षात आलं माझ्या आतमध्ये देव वास करतो आणि हे शरीर शरीर नाही आहे, हे शरीर मंदिर आहे, कारण इथे देव वास करतो. त्याच्यामुळे मी जिवंत आहे. त्याला कशी मी हाडं घालू खायला? त्याच्यामुळे मी जिवंत आहे, त्याला मी मांस मटण कसं खायला देऊ? असं ऑटोमॅटिकली त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो, कारण त्यांनी ही 2-2, 3-3 मिनटं त्या आत्मस्वरूपाकडे दिली, कारण आतमध्ये राम वास करतो. दुसऱ्याला मारणार आणि तुम्ही स्वतःच जीव धारण करणार, मोठे दष्टमपुष्टम होणार, ते पाप आहे. आम्ही आपल्या देवाकडेच बघत राहणारे सनातनी हिंदू आहोत. आमच्यामध्ये वास करणारा हा जो परमेश्वर आहे, आमच्यामध्ये वास करणारा हा जो देव आहे, या देवापेक्षा अजून मोठा या जगामध्ये त्रिभुवनामध्ये देव नाहीये. म्हणून सत्शिष्य हो, सद्गुरूंच्या वचनावरती विश्वास ठेवणं म्हणजे आत्मकेंद्रित होणे. जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे तिथे 2-2, 3-3, 4-4 मिनटं काढा, पण त्या 1 तासामध्ये मी 5 मिनटं देवाला दिली, एवढं मात्र होऊ द्या. हा, सगळं मग घरी आलात तुम्ही, आंघोळ बिंगोळ केली, देवघरात बसलात, मग तुम्ही बसणार ते बसाच. तो नित्यक्रम आहे, ती नित्य उपासना आहे, ती केलीच पाहिजे. पण तुम्ही मुद्दाम बघा, समजा आम्ही जर रोज कामाला गेलो आणि जिथे कामावर गेलो तिथे वाटेवरती कुठेतरी बस स्टँड मिळाला आणि त्या बस स्टँडवरतीच झोपलो, तर का झोप लागणार नाही असं थोडंच आहे. पण आम्ही कुठे काय करतो, आम्ही आमच्या घरी येतो आणि झोपतो. तसं देव म्हणतो सगळं काम तू कर, पण घरी येतोस जसा तसा तू या माझ्या घरात पण ये, तिथे पण माझ्याकडे जरा बघ. हे बघणं जे आहे, हे बघणं उत्तम श्रवण ज्यांनी केलेलं आहे त्यांना जमतं. म्हणून या श्रावण महिन्याचं महत्त्व फार आहे. श्रवण करण्याचा संकल्प, श्रवण करण्याचा मनोदय या मासात करायचा. घेता सो टाकिताहम अखंड चाले सोहम सोहम. ऐकायचं काय? अखंड चाले सोहम सोहम. हे चाले म्हणजे जी चाल आहे ना, तेच ऐकायचं. त्या पादुका ज्या आहेत त्या आवाज करत जात आहेत, ते ऐकायचं. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. जर करा बरं, एकदम बारीक ऐकायचं आहे.
तर आपण जरा असे कान करतो की नाही, बारीक ऐकायचं आहे समजा. त्याला अर्धोन्मिलित नेत्र कपाटे प्रणवधनू ते ओढावे, अभ्यास करी या रीती मग येईल आत्मप्रचिती. बारीक गोष्ट ज्यावेळी ऐकायची असते, सूक्ष्म गोष्ट ज्यावेळी ऐकायची असते, त्यावेळी अटेंटिव्ह आपण जसं ते ऐकण्यासाठी सगळीकडचं लक्ष दूर करतो आणि त्या एकाच गोष्टीकडे लक्ष लावतो, त्यावेळी या कानांना जसं पुढे करतो तसे हे कान जे आहे, हे कान त्या श्रीचरणांचा ध्यास घेण्यासाठी, त्या श्रीचरणांचा वास अनुभवण्यासाठी ते कान पुढे केले पाहिजे. म्हणून डोळे बंद करतात, म्हणून जे आहे ते शरीर जे आहे ते असं एकदम स्तब्ध ठेवतात. हे कशासाठी? कारण ती सूक्ष्मता जी आहे ती माझ्याकडे यायला पाहिजे. कारण ती सूक्ष्मता आली नाही तर मी ऐकू नाही शकणार. तुम्हाला मोबाईलवरती जर समजा कोणाचा फोन आला आणि मोठमोठ्याने जर समजा इकडे काहीतरी गाणं भजन चालू असेल, तुम्ही काय करतात? असं करतात की नाही? ऐकण्यासाठी प्रयत्न करतात. काय म्हणतो रे, काय म्हणतो रे, सांग सांग काय म्हणतो, एकाग्र व्हायचा प्रयत्न करतात. तसं भगवंताचं झालं पाहिजे. एकाग्रतेसाठी प्रयत्न केला पाहिजे, कष्ट घेतले पाहिजे. आणि असं ज्यावेळी आपण आपल्या या आत्मस्वरूपाकडे एकाग्र व्हायला लागतो, त्यावेळी कठीण काय असतं तर आजूबाजूचा गोंधळ आपल्याला जो आहे तो त्रासदायक वाटायला लागतो. म्हाताऱ्या लोकांना मुद्दाम सांगतो, अजूनही परवा कोणी एकटा येऊन म्हणायला लागला, स्वामीजी मी जरा एक बिझनेस काढतो, वय वर्ष 72. म्हटलं हा बिझनेस घेऊनच जायचे ठरवलेलं आहे. आणि वर जाताना याला लाकडांची बिकडांची काय गरज आहे नाही, हा बिझनेसच घेऊन जाणार आहे. 72, 73, 75 वर्षे झाली तरी सुद्धा अजून संसाराचा मोह जर जात नाही तर मग आयुष्यभर कमवलंस काय? अजूनही परमेश्वराची आठवण होत नाही? कसल्या धर्मात जन्माला आलास? अजूनही संसार संसार. अरे शरीराला तरी बघ, त्याची कॅपॅसिटी संपत आली तरी सुद्धा अजून काय तुझा परमार्थ शोधायची मन होत नाहीत. तुला अजूनही हा संसार जो आहे तो करावा करावा असा वाटतो. तू जीवन बर्बाद केलंस, व्यर्थ घालवलंस. कारण तुला अजूनपर्यंत ज्याच्यामुळे तू जिवंत आहेस त्या परमेश्वराबद्दल ओढ अजून निर्माण झाली नाही. पण त्या धंद्याबद्दल तुला ओढ आहे, त्या पैशांबद्दल तुला ओढ आहे. हा पैसा जसा खोटा, हे पैसे जसे वाद करतात, तसाच तू आयुष्यभर आता वाद करत राहणार आहेस. आणि वाद करता करता मेलास तर पुढच्या जन्मी तेच काम तुला परत मिळणार आहे. कारण तू त्याचीच अपेक्षा करत आलेला आहेस. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. हे आता तुझं चालू, कारण तुला तेच पाहिजे आहे. ते भोग, ते त्रास, ते दुःख, ती पीडा, हेच तुला आवडतं. म्हणून बेट्या जरा शहाणा हो. आहेस ना, गुरूंच्या प्रवचनांना निरूपणांना बसतोस, संतांच्या प्रवचनांना बसतोस, संतांचे अभंग गातोस. अभंग जे आहे ते भजनाच्या माध्यमातून मंदिरांमध्ये चालताना तू ऐकतोस. त्या अभंगामध्ये संतांनी ह्याच गोष्टी सांगितल्या. अकल्पायुष्य भावे तया
माझिया सकळा विष्णुदासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. ज्यांच्या मनामध्ये भगवंत आहे त्यांचंच कल्याण अपेक्षित संतांनी केलेलं आहे. ज्या मुखी निधान म्हणजे ज्यांच्या मुखामध्ये, ज्यांच्या मनामध्ये भगवंत आहे त्यांचंच कल्याण अपेक्षित आहे. नामा म्हणे तया असावे कल्याण. आमचं कल्याण, आम्हाला सुख कधी मिळणार? आम्हाला कधी परमेश्वराची प्रीती वाढेल? आम्हाला कधी परमेश्वर आशीर्वाद देईल? एवढं सगळं आम्ही परमेश्वराला अप्रिय, परमेश्वरापासून दूर करणाऱ्या गोष्टी आयुष्यभर करतो आणि तरीसुद्धा आम्ही देवाला सांगतो, देवा माझं भलं कर, माझं कल्याण कर. कसं शक्य आहे? म्हणून संसार कसा करायचा? तर संसार असा करायचा म्हणून गुरूंकडे जायचं असतं, संतांकडे जायचं असतं, ग्रंथांकडे जायचं असतं. कारण त्या ग्रंथांमध्ये गुरूंनी किंवा संतांनी आपल्याला हे सांगितलं की तुम्ही जावा, काही हरकत नाही, भरा मोठा संसार जो आहे तो करा, संसारी असावे आणि देवासी भजावे. तुम्ही संसार करू नका असं नव्हे, करा, पण तो संसारच सर्वस्व मानून जे आम्ही थांबलो ते चूक आहे. लग्न तर लग्नाच्याच मागे, बायको तर बायकोच्याच मागे, नोकरी तर नोकरीच्याच मागे, घर तर घराच्याच मागे, प्रॉपर्टी तर प्रॉपर्टीच्याच मागे, भांगार तर भांगाराच्या मागे, असं जे आमचं लागलेलं असतं ते वाईट आहे. का वाईट आहे? ते मिळालं नाही तर आम्हाला मग दुःख होतं. प्रयत्न जरूर करावे, पण ते जर समजा प्रयत्न करून सुद्धा जर आपल्याला ते मिळत नसेल तरी सुद्धा आपण चिंता करण्याचं कारण नाही. भगवंतावरती विश्वास ठेवा. भरपूर प्रयत्न केलेत, यश नाही आलं, देवावरती टाका. तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही ते त्रास घेऊ नका आपल्या अंगावरती. तुमचं आमचं काम आम्ही फक्त प्रयत्न करणं. मुलाबाळांना उत्तम संस्कार द्या, तरी सुद्धा ते खोटे निघतील, तुमचं तुम्हाला बोल नाही. त्यांची कर्माची फळं ते भोगतील. तुम्ही उत्तम संस्कार देण्याचं काम करा. बरं त्याला लहानपणी घडवा, बऱ्यापैकी त्याला लहानपणी असं जगणं शिकवा की तो मोठा झाल्यावर जे होईल ते होईल, पण तो वाईट होणार नाही. म्हणून आपलं काम चांगलं देण्याचं, आपलं काम चांगलं. संत समागमामध्ये माणसं बसून आपण लोकांना प्रयत्न करायचे, तुम्ही बरे व्हा, तुम्ही देवाकडे वळा. आम्हाला माहिती आहे की तुम्हाला वेळ नाही आहे, पण आपण मुद्दामून बोलवायचं. का बोलवायचं? आपलं सत्कर्माच्या माध्यमातून त्याला जर देवानी जर समजा अशी कृपा दिली आणि तो पण त्या देवाकडे जर जवळ आला तर अजून सोन्याहून पिवळं. म्हणून आपण आपलं काम करायचं. चला चला चला, श्रावणीला या, श्रावणीला आपण आपलं काम करायचं. हिंदू एकत्रित होणे गरजेचं आहे. हा देश जो आहे तो भारत देश भारत राहावा, तर हिंदू एकत्रित होणे गरजेचं आहे. जाऊन तोंडावर सांगा. तो ऐकेल नाही ऐकले मग बघूया, पण सांगा जाऊन. 10 तारीखला आपली अशा प्रकारचा श्रावणीचा उत्सव आहे. हिंदू धर्मातलं श्रेष्ठ अशा प्रकारचं यज्ञोपवीत कुठल्याही जाती धर्माचा तू अस,
पण हिंदू आहेस ना, सनातनी आहेस ना, गाय मारून खात नाहीस ना, ये गरज आहे तुला या सगळ्याची. असं करून मोठमोठे सुशिक्षित मोठे मोठे डिग्री घेतलेल्या लोकांना हे जवळून तुम्ही सांगा, या कागदावरच्या डिग्र्या तुम्हाला संसारात सुखी नाही ठेवू शकत. जर तुम्हाला संसारात सुखी व्हायचं असेल तर तुमच्या अंतःकरणामध्ये देवाबद्दल श्रद्धा हवी, तेव्हाच तुम्ही सुखी व्हाल. सांगा त्या एज्युकेटेड लोकांना. शिक्षण एका बाजूला, अरे या माणसाला धड आपल्या बायकोवरती प्रेम करणं माहीत नाही, कारण ते तिकडे शिकवलेलं नाहीये. या माणसाला सोसायचं माहीत नाही. ज्याने मला जन्म दिला, ज्या आईने ज्या वडिलांनी माझ्यासाठी खास्ता खाल्ल्या, त्यांच्यासाठी सहन करायचं असतं, एवढी अक्कल या डिग्री घेतलेल्या एज्युकेटेड मूर्खाला माहिती नाहीये. शिक्षण आणि ही श्रद्धा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. शाळेमध्ये उत्तम डिग्र्या मिळतात, पण हे शिक्षण संस्कार देत नाही. या डिग्र्या ज्या आहेत, इन रिवॉर्ड आपल्याला सुख देत नाही, उलट दुःख देतात. या शिक्षणाच्या पाठीशी अहंकार असतो, या विद्येच्या बाजूलाच अहंकार असतो. आणि तो एकदा डिग्री घेतला, शिक्षण घेतला रे घेतला, पहिलं काम तो काय करतो तर त्याला आई वडील नकोशे वाटायला लागतात. जे जे आई वडील सांगतं ते त्याला कसपटा समान वाटायला लागतं. आम्ही विदेशामध्ये गेलो होतो. एकाचं हॉटेल होतं स्वतःचं, गुजराती होता. तर जेवायला बसलो होतो, तर त्याची आई त्याला तापवत होती. कोणाला? त्या वेटरला. काय तू सारखं आणत नाही, हे काय बरोबर केलं नाही, अमकं अमकं त्याला बोलत. तर तो मुलगा जो आहे, तो मुलगा हे सगळं पाहत होता. आणि मग तो आपल्या आईवरती खेकसला. म्हणाला, कशा तुला एवढं अक्कल नाही, करेल तो आपलं काम. असं म्हणून मुलगा जो आहे तो आपल्या आईवर खेकसतो. मी तिकडे बाजूलाच होतो. हा त्या वेटरचा विचार करतो, आईचा कधी विचार करणार? आईला समजत नाही का वेटरला बोलायचं काय नाही बोलायचं? पण त्याच्यासाठी ती परिस्थिती जी आहे, ती वेटर जो आहे, हा वेटर तिकडे कामाला आहे, तो त्याचं काम व्यवस्थित करावं म्हणून ती आई बोलत होती. ते जर बोलली तर हा जो आहे हा आपल्या आईला काहीतरी बोलतो. फरक आहे. आम्हाला असं वाटलं, अरे ह्या मुलांना दुनिया बाकीची जी आहे त्यांचं बरं, त्यांच्या चांगल्या गोष्टी त्यांना काहीतरी वाटवू नये, त्यांना बरं वाटावं, यासाठी हा डोक्यात इतकं सगळं घेऊ नये. पण माझ्या आईला, माझ्या वडिलांना, माझ्या धर्माला, माझ्या गुरूंना, माझ्या ऋषीमुनींना, साधू संतांना बरं वाटेल म्हणून तू बाबा का प्रयत्न करत नाही? सांगा मुलांना. हे जगावरच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडतात, तसं हे धर्माच्या गोष्टीसुद्धा आवडल्या पाहिजे. का? कारण माझ्या ऋषीमुनींनी, माझ्या साधू संतांनी भगवंताशिवाय चाराण्याचा सुद्धा बाकीचा विचार या धर्मात केलेला नाही आहे. लक्षात घ्या. सगळा ओतप्रोत विचार जो आहे तो त्या भगवंताचाच झालेला आहे. आणि म्हणून आमचा ऋषीमुनींचा हा धर्म जो आहे, ही ऋषीमुनींची जी पद्धत आहे जगण्याची, ती तुमच्या आमच्या मातीचा गणपती आणतात, पण मातीची पूजा करता का हो? नाही. गणाना अन्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश् शृण्वन्नोतिभिः सीदसादनं वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मातीची पूजा झाली कुठे? कुठेच मातीचा उल्लेख नाही. उल्लेख फक्त आधी गणन मिला
रंगरूप नाही त्याला. पूजा कोणाची झाली? सच्चिदानंदाची, ओंकार स्वरूप गणेशाच्या. मातीचा कुठेही मृत्तिके नमा, कोण कोण बघत नाही मातीला, पण मातीच्या माध्यमातून जो दिसणार जे आहे त्या शुद्ध चैतन्याची पूजा होते. म्हणून आई आणि वडील हे जे आम्हाला दिसतात बाहेरून, ते वागतायत बरं वाईट, यापेक्षा तुमच्या अंतःकरणात आईबद्दल, वडिलांबद्दल आईत्व आणि पितृत्व किती आहे यावर तुमचं जगणं अवलंबून आहे. आई वडील चुकत असतील, आई वडील तुमच्यासारखे खूप सुशिक्षित नसतील, त्यांना तुमच्यासारखं ते सगळ्या गोष्टी आजच्या काळातल्या नाही जमणार, पण त्यांनी जन्म दिला त्या आई त्या वडिलांबद्दल तुझ्या मनात किती ते आईत्व आहे, तुझ्या मनात किती ते पितृत्व आहे, त्याला आई म्हणतात. कारण तू छोटा होतास त्या वेळपासून हा वेळपर्यंत त्या आईला आणि त्या बापाला तू त्यांचा पुत्रच वाटतो, कारण ती पुत्रत्वाची भूमिका अजून त्यांची बदललेली नाहीये. बरोबर ना? अजूनही ते तुला पुत्र म्हणूनच मानतात, अजूनही तुझ्यावरती प्रेम ते पुत्र म्हणून करतात, अजूनही माझ्या देवाशी, धर्माशी, ऋषीमुनींशी मला कनेक्ट राहायचं आहे, आणि मग हा संपूर्ण विश्व जे आहे त्या विश्वामध्ये काम करायचं आहे. या दोन्हींचा जर समजा आपण संदर्भ जोडला तर आमच्यामध्ये ही जी काया आहे, हे जे शरीर आहे, हे शरीर नष्ट होणार आहे, पण यामध्ये वास करणारा जो आत्मा आहे हे परब्रह्म आहे. या परब्रह्माचं दर्शन सद्गुरू आपल्याला करवून देतात. त्या सद्गुरूंच्या वचनावरती पूर्ण विश्वास ठेवणं म्हणजेच श्रावण साजरा करणं. असा हा श्रावण महिना तुम्हा सर्वांना सुखप्रद, आनंदप्रद जावो, आणि तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये उत्तम श्रवण करण्याचा योग, परमेश्वराशी अनुसंधान साधण्याचा योग तुमच्याही जीवनामध्ये येवो, अशी दत्तप्रभूंच्याकडे प्रार्थना करतो आणि आमच्या वाणीला विराम देतो. नमः पार्वती पतये हर महा अवधूत चिंतन श्री. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतंगमय अविराविर्मयेधीर. ओम शांति शांति शांति. त्रिगुणात्मक त्रयमूर्ति दत्ता जाण त्रिगुणी अवतार. Through darkest night lead them to peace, where sorrow fades and joys increase, where saints and angels sing your name, and endless love is all they claim. Grant them, O Lord, eternal rest, and let your light shine on
the Father, Spirit, and the Son. Through saints like you, His love is shown until we see Him on His throne. Amen. Humble servant of the Lord, guide us to His love. ये क्या है? असली नोट? ब्रो, ये फटा है। सुन, कते फटे या पुराने नोट को बैंक ब्रांच में एक्सचेंज कर सकते हैं। वाओ, नया नोट मिलेगा? हाँ, जिससे तू हमें पिज्जा पार्टी देगा। RBI कहता है स्मार्ट बनो, कूल रहो।